मग त्या आपल्या जुलाबवरच्या गोळ्या वगैरे असतात तर त्या ग्राम निगेटिव्ह ऑर्गॅनिझमवर ऍक्ट होतात. पण पॅरासिटामॉल जर प्लेन असेल तर त्याच्याबद्दल आम्ही जरा फोकस केला आणि पॅरासिटामॉल बद्दल आम्ही थोडा रिसर्च केला. तर आम्हाला काही पेपर असे सापडले की डायरेक्ट पॅरासिटामॉल इफेक्ट नाही दाखवत, पण इनडायरेक्टली पॅरासिटामॉल त्याच्यावर इफेक्ट दाखवते. तर त्याच्यासाठी मग आम्ही वाडकर मॅडमशी वगैरे चर्चा केली. त्याचे मटेरियल्स वगैरे फायनल म्हणजे मटेरियल्स म्हणजे ऑर्गॅनिझम वगैरे कुठले यूज करायचे ते ठरलेलं आहे. साधारणतः म्हणजे हे ऑर्गॅनिझम जनरली लॅबमध्ये एक्सपेरिमेंट करायचं असेल तर हेच ऑर्गॅनिझम यूज करतात मेजॉरिटी. आणि ऍसिटामिनोफेन म्हणजे पॅरासिटामॉलचं हे नाव आहे. प्लेन पॅरासिटामॉल जे मार्केटमध्ये आपण घेतो तीच पॅरासिटामॉल यूज करायचे. फक्त त्याचे डायल्युशन वगैरे कसे करायचे आहे ते अजून आमचं डिस्कस नाही झालं. जे ऑर्गॅनिझम आहेत ते पॅथॉलॉजी कडून किंवा आपण कॉलेजमधून लॅबमधून अवेलेबल करून घेऊ शकतो. आता ह्याचा आउटकम असा होणार आहे की तुम्ही पॅरासिटामॉल साधारण काय यूज करतो तर नॉन स्टेरॉइडल ड्रग आहे ती, म्हणजे अँटी इन्फ्लॅमेटरी नॉन इन्फ्लॅमेटरी अँटी स्टेरॉइडल ड्रग आहे. त्या ड्रगचा उपयोग काय होतो, मसल्स पेन वगैरे असतील तुमच्या तर त्या आपण कमी करण्यासाठी वगैरे ती वापरतो. पण आम्ही जेव्हा त्याचं जर माहिती काढली तर त्या ड्रगमुळं सीओएस म्हणजे सायक्लोऑक्सिजेनेस ची सिक्रेशन आहे ते इनिबिट करतं. मग पुन्हा प्रश्न आम्हाला हा आला की मग तसं जर झालं तर त्याचा आपल्याला तोटा होईल ह्या युजनं. कारण की अजून एक कारण आहे त्याचं की प्रोस्टाग्लॅन्डिन म्हणजे जखम झाल्यानंतर जे सेलचं सिक्रेशन होतं त्यावेळेस प्रोस्टाग्लॅन्डिनचं सिक्रेशन होतं ती जखम भरण्यासाठी. पण मग तेच जर सिक्रेशन पॅरासिटामॉलमुळे जर थांबत असेल तर मग ती जखम लवकर भरणार नाही किंवा तिथं ते पस फॉर्मेशन वगैरे असं चान्सेस आहेत असं आम्हाला वाटलं. पण नंतर पुन्हा अजून आम्ही एक पेपर बघितला तर त्या पेपरमध्ये असं लिहिलेलं आहे की जेवढा त्याच्यावर इफेक्ट होतो तो एकदम मायनर प्रमाणात आहे, तो एवढा काही मेजर नाही. त्यामुळं अगदी त्याचा काही पॅरासिटामॉल वापरल्यानंतर प्रॉब्लेम होईल असं काही वाटत नाही. आता फ्युचर प्लॅन्स जर असे आहेत की आपण मल्टीड्रग रेजिस्टन्स कंडिशन ही आपण बऱ्याचदा बघतो किंवा आता नवीन नवीन अँटीबायोटिक शोधणं जरा डिफिकल्ट झाले. आता सुडोमोनास वगैरे जे असतील तर ते एमडीआर कंडिशन दाखवतात किंवा ट्युबरक्युलोसिस आहे ते सुद्धा आपल्याला त्याला ट्रीट करायला अवघड जाते. तर मग पॅरासिटामॉल काय होतंय की आपण घेतो डॉक्टरांकडून किंवा मग बऱ्याचदा मेडिकलमध्ये विदाउट प्रिस्क्रिप्शन पण मिळतं आपल्याला. आणि रेग्युलरली म्हणजे त्याचा इंटेक होतो. व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, थोडा आपलं ताप आला वगैरे तर आपलं अंग वगैरे दुखतं तर त्याच्यावर डॉक्टर ह्या गोळ्या देतात. मग ह्याचा उपयोग आपल्याला सप्लिमेंटरी ड्रग किंवा ह्याच्यापासून एखाद्या कॉम्प्लेक्स ड्रग डिझाईन करता पण येऊ शकतो. आणि थोडासा रिलीफ मिळेल की अँटीबायोटिक नवीन शोधण्यापेक्षा जे आहेत अँटीबायोटिक त्यांचाच वापर आपण ह्याच्यासाठी ह्या म्हणजे सोप्या प्रमाणात किंवा जास्त एफर्ट न घेता आपल्याला त्याच्यावर टॅकल करता येईल. ओके ओके चालेल. मॅम काही बरं अमृतराज, हो हो अमृतराजला आहे क्वेश्चन. मला एक सांग की आता तू अँटीबायोटिकला रिप्लेस असं थोडीशी स्ट्रॅटेजी आहे असं तू म्हणतोयस, माझा आवाज येतोय ना? तर मग ऑलरेडी मार्केटमध्ये इतके ड्रग्ज येतात अवेलेबल की ते अँटी मायक्रोबियल म्हणून वापरली जातात. म्हणजे बरेचसे इन्फेक्शन झाले की आधी डॉक्टर ते ड्रग्ज देतात अँटीबायोटिकच्या आधी, आणि ते देऊन बघतात, नाही झालं तर लास्ट पर्याय हे अँटीबायोटिक देतात. मग त्या केसमध्ये तू काय सांगशील? ऑलरेडी आहेत मार्केटमध्ये इतके सारे ड्रग्ज, मग त्याला हा अल्टरनेटिव्ह पण होऊ शकतोय कारण की हाच आपल्याला रेग्युलर यूज करतात. आणि बरेचदा लोक काय करतात की ह्याचं हे करतच नाही, डॉक्टरांना न विचारताच ह्या गोळ्या घेतात. हा रेग्युलर यूज करतो हो ते घेतात की. हो की माझा क्वेश्चन काय आहे की ऑलरेडी मार्केटमध्ये इतके ड्रग्ज आहेत की जे अँटी मायक्रोबियल म्हणून, आता ताप आला, ताप म्हणजे थोडं कशाच तरी इन्फेक्शन असेल तर आधी ड्रग्ज देतात आणि नंतर मग अँटीबायोटिक लास्टला देतात. ते जर टेम्परेचर नाही कमी आलं 3-4 दिवस ट्राय करून तर देतात. अशी रुटीन प्रॅक्टिस आहे डॉक्टरांची. मग ऑलरेडी मार्केटमध्ये अँटी मायक्रोबियल ड्रग्ज इतके अवेलेबल आहेत, मग आपण पॅरासिटामॉलचा तसा विचार का करायचा? याचं काही तुला सिग्निफिकन्स उत्तर देता येईल का? म्हणजे हे थोडंसं परवडण्यासारखं पण वगैरे आहे आपल्याला, आणि ते आहेतच, पण ह्याच्या बरोबर हा सुद्धा वेगळा पर्याय आपल्याला मिळू शकतो ऍडव्हान्स कंडिशन. म्हणजे आता आपण तुम्ही म्हणताय तसं त्या गोळ्या अँटीबायोटिकच्या आधी त्या गोळ्या देतात, पण त्याची नेक्स्ट स्टेप ही होऊ शकते.
चालेल, जरा वाच अजून डिटेल. हो मॅम. बरं, अजून माझं रेग्युलर प्रॅक्टिकल बद्दल एक थोडे क्वेश्चन्स आहेत. की आता मला एक सांग, प्रोटीन इस्टिमेशन बाय लावरी मेथड आपण बघतो, त्याचं तू मला प्रिन्सिपल सांगू शकशील? Which type of the reagent used in the protein? सॉरी मॅम. किंवा लावरी मेथडला अजून कुठला सबस्टिट्यूट बहुतेक लॉरिक सोल्युशन रिप्लेस बाय एनी अदर? नक्की नाही मला आठवत आता. मला आवाज येत नाही रे. आठवत नाही मॅम आता. अमृतराज. हॅलो हॅलो. हा मॅडम, आवाज येत नाही का? हॅलो. येतोय मॅम तुमचा आवाज, बोला. मला आन्सरच ऐकू येत नाही. चालेल. ज्यांचं झालेलं आहे ते लिहू करा. प्रिया अडसूळ. ओके सर. अमृतराज, तू पण लिहू, झाला तरी चालेल. ओके सर. हॅलो. हा मॅम, येतोय आवाज तुमचा? हॅलो. हॅलो. हा, झालं का अमृतराज? हो हो मॅम. हो, चालेल चालेल. नेक्स्ट कॅन्डिडेट कोण आहे? हॅलो. रोल नंबर 3. ओके, शिवानी. चालेल, करू दे प्रेझेंटेशन. बाद प्रेझेंटेशन घेऊ परत पहिलं. हो. ओके. मॅडम दिसते का? नाही बघ आणखी. काय नाही दिसत का? आवाज नाही येते? दिसत नाहीये म्हणलं. दिसत नाहीये का? एक मिनिट. इथं शेअर आणि कॅन्सल ऑप्शन येते. शेअर वर क्लिक करू ना? शेअर मध्ये क्लिकच होत नाही. हो हो. क्लिकच होत नाही शेअर वर. आता दिसते? पीपीटी मला शेअर, पीपीटी मला शेअर कर, मी इकडून शेअर करतो. हा ठीक आहे. व्हॉट्सअपला करू का? आता दिसते, आता दिसते बाळा, आता दिसते. हा दिसते नीट? हो हो, दिसते दिसते. Hello everyone, my name is Shivani Dilip Bhosle and I am doing this project work with my friend Aishwarya Satish Bobde. Our project topic is studies on microflora of Satara Municipal Corporation and their workers, which are street sweepers. According to me, introduction in our Hello, आवाज येत नाही का? Hello. हॅलो. येतोय हॅलो. शिवानी. येतोय ना? According to our research work, our introduction of our project is street sweepers play an important role in maintaining health and hygiene in our city. This job is exposed to every sweeper to a very higher risk factors such as dust, aerosols, volatile organic matters, and different type of pathogens, as well as non-pathogenic microorganisms. म्हणजे प्रत्येक जे ह्यांचं वर्क असतं ते डेली रुटीनवर चाललेलं असतं आणि ते दिवसाच्या बरेच तास हे
मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या मायक्रो ऑर्गॅनिझमच्या किंवा टॉक्सिक मटेरियलच्या संपर्कात येत असतात आणि त्यांचं सारखं सारखं एक्सपोजर होऊन होऊन त्यांची इम्युनिटी पण वीक होते आणि कदाचित ते त्यांच्या ज्या वर्कमुळे त्यांच्या हेल्थवर ऍडव्हर्स इफेक्ट पडतो आणि तो इफेक्ट कमी करण्यासाठी आमचं हे प्रोजेक्ट आहे. आणि मेन म्हणजे आम्हाला त्यांच्या बॉडीवर जो मायक्रोफ्लोरा त्यांच्या काम करायच्या अगोदर आणि काम केल्यानंतर जो मिळणार आहे तो आम्हाला त्याचा मेकअप स्टडी करायचा आहे आणि त्याच्यावर काय होम रेमेडीज असतील तर आम्हाला ते शोधून काढायचे आहेत. वर्षानुवर्ष भारतात आपण आयुर्वेदिक मध्ये बऱ्याचशा होम रेमेडी बघत आलोय, पण त्या होम रेमेडीजचा उपयोग ह्यांच्या बॉडीच्या मायक्रोफ्लोरावर कितपत होतोय हे आम्हाला झोन किंवा डिस्क मेथडनं ट्राय करून बघायचंय. आणि जर आमच्या प्रोजेक्टमध्ये जर आम्हाला ह्यांच्या बॉडीवर एखादा वेगळी स्ट्रेन किंवा वेगळी स्पेसिस वगैरे जर सापडली तर त्याचा आम्ही 16S RNA प्रोसेस करून त्याचं आयडेंटिफिकेशन करणार आहोत. आणि ह्याच्यावर सर्वे तर खूप झालेत, पण आपल्या एरियातलं तर नाही झालेलं काही, पण सर्वे झालेत, पण ते फक्त मॉर्बिडिटी आणि मॉर्टॅलिटी रेट्सवर दिसून आलेत. म्हणजे जेवढे तरी रिसर्च पेपर आम्ही बघितले ते फक्त ह्याच टॉपिकवर आहेत, त्याच्यावर रेमेडीज वगैरे असं काही नाहीये. आणि हा कसा सोशल इश्यू आहे त्यामुळं ह्या गोष्टीकडे निग्लेक्ट केलं जातं मोठ्या प्रमाणात. आणि कधी कधी असं होतं की ही लोक ज्या कम्युनिटीमध्ये येतात किंवा ज्या ग्रुपमधून येतात तर त्यांनाही माहित नसतं की आपल्याला काय होतंय. कधी कधी असे फंगल इन्फेक्शन असतात ह्यांच्या बॉडीवर जे ह्यांच्या मदरकडून त्यांच्या बेबीकडे जातात, पण ह्यांना त्याचं गांभीर्यच माहित नसतं की हे काय नक्की. ह्यांना वाटतं हे हेरिडेटरी आहे, पण आपण त्याच्यामधून त्यांना अवेअर करू शकतो की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत म्हणून. आणि यांची फायनान्शियल कंडिशन पण त्या प्रमाणात विकत असते, त्यामुळं ह्यांना मोठे मोठे जर आजार झाले तर ह्यांना त्याच्याबद्दल अवेअरनेस नसते किंवा मोठा खर्च होईल म्हणून ही लोक त्याच्याकडे निग्लेक्ट करतात. आणि हा आमचा प्रोजेक्ट आहे. आम्ही ह्याच्यामध्ये मेथोडॉलॉजी अशी वापरणार आहोत की सातारा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या इथले वर्कर्स जे आहेत त्यांच्या हाताचे 30 पीपल आम्ही सिलेक्ट करणार, त्याच्यामध्ये त्यांच्या हाताचे स्वॅब घेणार समोरून आणि हाताच्या मागच्या साईडचे, ते आम्ही डिस्टिल्ड वॉटरमध्ये सेव्ह करणार आणि जोपर्यंत आम्ही लॅबोरेटरी पर्यंत पोहोचत नाही. आणि लॅबोरेटरीमध्ये आल्यानंतर आम्ही ते मॅकॉन्किज आणि न्यूट्रिएंट अगारवर ते स्ट्रिक करणार आणि त्याचं कल्टिवेशन घेणार. आणि कल्टिवेशन घेतल्यानंतर मग आम्ही त्यांचा डाटा जो आहे तो नीट प्रमाणात सेव्ह करणार, ज्याच्यामध्ये त्यांची नेम, एज, हेल्थ कंडिशन, ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील. त्याच्याकडून आम्हाला त्यांची व त्यांच्या फॅमिलीचा जो डाटा आहे तो आम्हाला नीट प्रमाणात पूर्णपणे सेव्ह करून ठेवता येईल. आम्ही आमचे जे स्वॅब घेणार आहे ते डिस्टिल वॉटरमध्ये ठेवून आणणार आहे, का तर पुढील त्याच्यामध्ये एरर्स वगैरे येऊ नये किंवा वेगळं काहीतरी कंटॅमिनेशन त्यामध्ये येऊ नये. आमच्या प्रोजेक्टचा आउटकम असा आहे की ह्या लोकांना आपण अवेअरनेस करावं आणि मेन म्हणजे जे नवीन वगैरे काय स्ट्रेन भेटली तर ती पण आम्ही आयडेंटिफाय करून त्याचा मायक्रोबियल मेकअप पण आम्ही चेक करू शकतो. आणि अजून एक म्हणजे तर होम रेमेडीजच्या मदतीनं हे कसं कमी करता येईल. आणि म्हणजे माहितीये की लोक मास्क वगैरे वापरतात, पण मास्क वगैरे ही कन्सेप्ट आता कोविडमुळे बऱ्याचशा लोकांना कळली, पण ही पहिली माहित नव्हती. त्यामुळं ह्याच्यामुळं अजून लोकांना कशी जागरूकता करता येईल हे आम्ही आमच्या प्रोजेक्ट मधून करणार आहोत. झालं सर. ओके ओके ओके. वॅम पंगाई हे कोणतं असोसिएशन दाखवतं? सिम्बायोटिक दाखवतं का कसं दाखवतं? सिम्बायोटिक असोसिएशन दाखवतं, एंडोसिम्बायोट किंवा एक्झोसिम्बायोट. ओके. सिम्बायोटिकचा अर्थ काय होईल? सिम्बायोटिक म्हणजे दोन्ही ऑर्गॅनिझमला त्याचा बेनिफिट होतो. इथं कोणाकोणाला बेनिफिट होतो? रूटला, रायझोमियमच्या रूटला आणि फंजायला, म्हणजे फंजायला राहायला घर मिळतं आणि रायझोमियमला नायट्रोजन फिक्सेशनसाठी मदत मिळते. ओके ओके ओके. चालेल. मॅडम लेफ्ट झालेत वाटतं आता नेटवर्क नसल्यामुळे. चालेल, तू लिहू शकते. हा ठीक आहे, थँक्यू सर. ओके. 4. येस सर. हा ऐश्वर्या प्रेझेंट कर मला. हां हाय.
सर दिसतंय? हो दिसतंय. हा सर, माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशन स्टडीज ऑन मायक्रोफ्लोरा ऑफ सातारा म्युनिसिपल दोघांचं सेम आहे कॉर्पोरेशन का? स्ट्रीट स्वीपर. हॅलो. हा दोघी आम्ही केले. ओके. तर इंट्रोडक्शन असं की स्ट्रीट स्वीपर्स असतात जे ते आपल्या सिटीजचे स्वच्छ असू दे, करत आता असतात एक दररोज. सांगू मला कॅरेक्टरिस्टिक ऑफ ईस्ट सांग काही. मी आता ऐकलंयच ना आपण सगळं. कॅरेक्टरिस्टिक ऑफ ईस्ट. हा चालते. ईस्टचे काही कॅरेक्टरिस्टिक शेअर करू का स्क्रीन मग? शेअर करू नको आता, एक हे मिनिट. प्रोजेक्ट करायचं नाही. कॅरेक्टरिस्टिक ऑफ ईस्ट. ईस्ट हे युकॅरियोटिक असतात ओके. आणि युकॅरियोटिक आहेत का कन्फर्म? हो सर. आणि रायबोसोम कोणता प्रेझेंट आहे? आणि ATS. ATS. हा. आणि त्याचे ATS चे युनिट 50S आणि 30S. 50S आणि 30S. ओके, छान. मला सांग, हे ईस्ट ॲटोट्रॉपिक आहेत का? ॲटोट्रॉपिक आहेत का हेटेरोट्रॉपिक? सांग बाळा पटकन. आवाज येतोय? सर येतो. चालेल. तर तसं सांग पटकन, वेळ नाही आपल्याकडे. सर मला क्वेश्चन नाही कळला. अरे ईस्ट ॲटोट्रॉपिक आहे का हेटेरोट्रॉपिक? सर हेटेरोट्रॉपिक आहे. युनिसेल्युलर आहे का मल्टीसेल्युलर का बोथ? हॅलो. युनिसेल्युलर आहे का मल्टीसेल्युलर? मल्टीसेल्युलर असतात सर. बर, मल्टीसेल्युलर आहे कन्फर्म? हा सर. बर, चालेल. लिहू हो तू आता. हा सर. ओके. रोल नंबर 5. हा सर. कोण? विनया. करू का शेअर? हा, PPT? कर. PDF आहे. ओके, कर. विनया, हा? प्रोजेक्टचं टायटल सांग आणि थोडं इंट्रोडक्शन, ऑब्जेक्टिव्ह आणि मटेरियल मेथड डायरेक्ट. हा. माझं टायटल आहे रिव्ह्यू स्टडी ऑफ फर्टिलिटी ऑफ सॉइल आणि मायक्रोबियल डायव्हर्सिटी ऑफ अकॅसिया. त्यामध्ये अकॅसिया आहे ते इंडियामध्ये अकॅसियाची निटोलिका ही स्पेसिस सापडते. त्याच्यामध्ये त्याला बाबूळ आपण कॉमनली बोलतो आणि त्याच्यामध्ये त्याचे जिथं वेस्टर्न घाट आहे तो बायोडायव्हर्सिटी रिच आहे. त्याच्यामुळं तिथं वेगवेगळी आडवी कर, तुझी स्क्रीन आडवी कर. दिसते का सर? आडवी कर म्हणलं. सर होत नाही रोटेट. होत नाही का रोटेट? होत नाही. नाही. चालेल. ऑब्जेक्टिव्ह वरती आहे. ऑब्जेक्टिव्ह वरती हो का? सर ऐश्वर्याचं झालं काय प्रेझेंटेशन? मॅडम, ऐश्वर्या sir. आणि शिवानी या दोघांचं एकच होतं.
अॅकेसियाचे भरपूर असे मेडिसिनल ऍस्पेक्ट आहेत. त्याच्यामुळं त्याचे लिव्ज मध्ये आहेत, बार्क मध्ये, लीफ मध्ये आणि त्याच्या सॉइल मध्ये भरपूर रिच मायक्रोबायोडायव्हर्सिटी आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळे आम्ही अॅकेसिया हे ट्री यूज केलेले आहे. त्याच्यामध्ये सिम्बायोटिक असोसिएशन असणारे बॅक्टेरिया पण भरपूर जास्त आहेत. आणि त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे मेन ऑब्जेक्टिव्ह हे आहे की तिथली सॉइल मायक्रोफ्लोरा काय आहे तिथला, आणि तो रिस्टोर कसं करते इकोसिस्टीम ते चेक करणार आहे. आणि त्याच्यानंतर न्यूट्रिएंट सायकलिंग ते कसं मेंटेन करतंय, आणि सॉइल रिटेन्शन, वॉटर रिटेन्शन कॅपॅसिटी कशी आहे, आणि ते कोणते ऑर्गॅनिझम करतायत सॉइल रिटेन्शन, मायक्रोबियल डायव्हर्सिटी रिच, ते आम्ही आयसोलेट करून पुढच्या फ्युचर यूज साठी करणार आहे. मटेरियल मेथड अशी यूज करणार आहे की सॉइल सॅम्पल घेऊन त्याचं सिरियल डायल्युशन करणार आहे, आणि जर लोअर डायल्युशन आहे त्याचं आम्ही स्ट्रिकिंग करणार आहे, आणि हायर डायल्युशन आहे त्याचं स्ट्रिकिंग करून जे रिझल्ट येतील ते आम्ही 16S RNA किंवा सॅंगर मेथडनं आम्ही त्याचा आयसोलेट करणार आहे, आणि ते मायक्रो ऑर्गॅनिझम शोधून त्याचा पुढे काय यूज होईल इंडस्ट्रियल व्हॅल्यू साठी ते बघणार आहे. ओके ओके मॅम, काही क्वेश्चन्स? हॅलो प्रतिभा मॅम? स्टॉप करू का शेअरिंग? हो, स्टॉप कर बाळा. हॅलो, हा मॅम, आवाज येतोय का? हा. येतोय, बोला. हॅलो सर. येतोय मॅम, बोला. हॅलो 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 येतोय मॅम, बोला. आवाज येतोय तुमचा. हॅलो हॅलो मलाच येत नाही आवाज सर येतोय आवाज, मॅडम रेंजचा तुमचा. प्रॉब्लेम असल्यामुळे. बरं, विनयाची कन्सेप्ट काय होती समजली? हो, विनयाची कन्सेप्ट समजली नाही मला. मॅम, मी अॅकेसिया हे हॅलो यूज केलंय. तिथलं सॉइल फर्टिलिटी, जो जिथं अॅकेसिया आहे तिथली सॉइल फर्टिलिटी इन्क्रीज होते. जे मायक्रो ऑर्गॅनिझम ते फर्टिलिटी इन्क्रीज करतात सॉइलची, ते आयसोलेट करणार आहे. आणि फ्युचर यूज साठी त्याचं काय म्हणजे त्याचं फॉर्म्युलेशन बनवून, जर आपण अॅकेसिया असं ट्री आहे की कोणत्याही ड्राफ्ट कंडिशनला वगैरे ऍडव्हर्स कंडिशनला ग्रो होतो. मग त्याच्यात कुठल्या अशा प्रॉपर्टी आहेत किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत ते आपण ते आयसोलेट करून, जिथं इनफर्टाईल आहे लँड तिथं ते डायरेक्ट बायो बॉल्स बनवून वगैरे तिथं आपण यूज करू शकतो. बर, मला एक सांग, ते त्याची कपॅसिटी फर्टाईल सॉइलची आहे, ही कशावरून तुम्ही म्हणताय? मग काय त्याला तुम्ही काय वाचता त्याच्याशी रिलेटेड? फर्टिलिटी आहे तिथं जे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया आहेत ना, त्याच्यावरून त्याची फर्टिलिटी आपण डिसाइड करणार आहे. ओके, पण ते इतर ठिकाणी पण असू शकते ना, जिथं व्हेजिटेबल्स उगवतात किंवा डायकॉटिलिडन प्लांट्स येत आहेत, तिथं पण तिथं फर्टिलिटी ही जास्तच असते. हा, मग आणि तुम्ही का केलं ते जास्त आहे पूर्ण फर्टिलिटी तिथं? ऑल पार्ट आहेत ना, मेडिकल व्हॅल्यू आहे. मग ते तिचं शेडिंग ऑफ होऊन काय कालांतरानं तिथे लँड वरती पडले डिकम्पोज होईल. त्याचं जे ऑर्गॅनिझम आहे ते लँड मध्ये येऊन त्यात जर वेगळी स्पेसिस भेटली किंवा वेगळं काय आयसोलेशन झालं तर, म्हणून आता म्हणतेच हे मेडिकल प्रॉपर्टी आहे. मेडिकल प्रॉपर्टी मध्ये मोस्टली काय असतं? अँटी मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी. मग ते लँड वरती जर प्लांट पडलं, डिकम्पोज झालं, तर डिग्रेडेशन होणार ना, किंवा तिथले ऑर्गॅनिझम किल होणार. कन्सेप्ट काय समजली नाही ग विनया तुझी तेवढी. म्हणजे पूर्ण हॅलो विनया, आवाज येतो ना माझा? हो, येतोय मॅम. अॅकेसियाचं ट्री आहे ना, त्यातलं डिफरंट हं. पार्ट यूज करणार आहे, किंवा सॉइल किंवा तिथला मायक्रोफ्लोरा आम्ही यूज करणार, म्हणजे मायक्रोबियल डायव्हर्सिटी पण चेक करणार आहे. सॉइल फर्टिलिटी आणि मायक्रोबियल डायव्हर्सिटी दोन्ही कन्सेप्ट आम्ही तिथं हे करणार आहे, म्हणजे त्यातलं रिसर्च करणार आहे. बरं, ठीक आहे. असं आहे थिंग. बरं, काय नाही तुमची त्यांची नावं सांगायची असतात पहिल्या, बरं का? आता आमच्या लक्षात नाही तुमच्याकडे कोण आहे. तर माझा एक दुसरा क्वेश्चन होता प्रॅक्टिकलशी रिलेटेड. हॅलो. हा मॅम, येतोय आवाज. ओके. मला व्यायाम माझा एक क्वेश्चन होता की हा हा मॅम.
नाही मी ती काय विचारत नाही कुठले एक्सपेरिमेंट आहेत, मी तुला क्वेश्चन विचारणार आहे की ऑर्सिनो आहे, विस्कोमीटर होतं. ऑर्सिनल एस्टिमेशन त्याचं ऑर्सिनल एस्टिमेशन तुम्हाला प्रिन्सिपल सांग. RNA estimation ऑर्सिनल मेथड. What happened in the estimation of RNA? त्याच्यामध्ये आपण RNA एस्टिमेशन म्हणताय ना मिस? हो. बायल्स ऑर्सिनॉल मेथड की RNA एस्टिमेशन फ्रॉम ईस्ट, ते दोन्ही पैकी कोणतं मला कळालं नाही. अगं इथे पार्ट आहे, त्या मधून RNA सिलेक्ट करतो. मी विचारलंय तुला क्वेश्चन की एस्टिमेशन ऑफ RNA बाय और बायल्स ऑर्सिनॉल मेथड. व्हॉट इज द प्रिन्सिपल ऑफ ऑर्सिनॉल मेथड? त्याच्यामध्ये RNA मध्ये पेंटोज शुगर असते आणि त्याच्यामध्ये जो आपण ऑर्सिनॉल आणि आयन क्लोराईड आहेत ना, ते कंबाईन होणार आणि हीटच्या प्रेझेन्स HCl असणार आहे त्या RNA मध्ये, आणि ते हीटच्या प्रेझेन्स मध्ये ते हायड्रोलिसिस होईल त्या प्युरिन रिंगच्या रायबोजच्या, आणि त्याच्यानंतर तो RNA ना त्याचं कन्वर्ट होईल फुरफुरल स्ट्रक्चर मध्ये, त्याचं कन्व्हर्जन होईल आणि आणि ते फुरफुरल आहे ते ऑर्सिनॉल आणि फेरिक क्लोराईड आहेत ते प्रेझेन्स मध्ये ते ब्ल्यू कलरचा कॉम्प्लेक्स रेच करणार. ब्ल्यू कलर का कुठला कलर? ब्ल्यू ग्रीन कलर, दोन कॉम्प्लेक्स. दोन कॉम्प्लेक्स का एक? आणि एकच कॉम्प्लेक्स. व्हॉट यू सी फायनल कलर ऑफ? ब्ल्यू ग्रीन असं त्यात. आणि व्हॉट इज द फायनल कलर यू हॅव टू सी? कोणता कलर पाहिला शेवटी? ब्ल्यू आलेला. ब्ल्यू किंवा ग्रीन? ब्ल्यू. ओके, मे बी. हा ठीक आहे. तुम्ही बघा, एकदा अभ्यास करा. स्टुडंट ओके, विनय झाला असेल ते लिव्ह कर. रीना? येस सर. प्रेझेंट कर. हां. सर दिसते का स्लाइड? येस. तर आम्ही युट्रॉफिकेशन वरती वर्क करणार आहोत आणि आमच्या प्रोजेक्टचं टायटल आहे डेव्हलपमेंट ऑफ मायक्रोबियल कॉन्सोर्शिया फॉर इफेक्टिव्ह कंट्रोल ऑफ युट्रॉफिकेशन, आणि आमचे मेंटॉर आहेत मृदुल सुतार मॅम. सो व्हॉट इज युट्रॉफिकेशन? आता आपण आपल्या पॉन्ड किंवा लेकमध्ये सध्या न्यूट्रियंट्सचं कॉन्सन्ट्रेशन वाढत चाललेलं आहे, त्यामुळे अल्गल ग्रोथ आणि प्लांटची ग्रोथ तिथे जास्त प्रमाणात होते. त्यामुळं जे आपले मराईन किंवा जे पॉन्डमधले जे फिशेस आहेत त्यांच्यावरती त्याचा जास्त इफेक्ट होतोय आणि त्याची वॉटर क्वालिटी पण बिघडते. त्यामुळं आम्ही हा टॉपिक चूज केलाय. या पिक्चरमध्ये आपल्याला एक क्लिअर लेक दिसतोय, त्यामध्ये अल्गल ग्रोथ नाहीये, पण ज्यावेळी पोल्युशन झाले आणि न्यूट्रियन्सची वाढ झाली त्या पॉन्डमध्ये, त्यावेळी अल्गल ब्लूम्स तयार झालेत. So why eutrophication is a problem? Eutrophication is an enrichment of water by... एक मिनिट, आता एवढा वेळ नाही आपल्याकडे पूर्ण हे करायला. काही क्वेश्चन्स मी विचारतो, तेवढंच सांग. युट्रॉफिकेशन कॉज होण्यासाठी कोणकोणते फॅक्टर रिस्पॉन्सिबल आहेत? इंडस्ट्रियलायझेशन आहे, न्यूट्रिएंट्स फॅक्टर आहे. इंडस्ट्रीमधून जे मोठ्या प्रमाणात वेस्ट जातात त्याच्यामधून न्यूट्रिएंट्स पण पास होतात, जे डायरेक्ट वॉटर बॉडीजमध्ये आता सोडले जातात. त्यामुळे वॉटर बॉडीमध्ये न्यूट्रिएंट्सचं कॉन्सन्ट्रेशन वाढलेलं आहे. आणि जे आपलं घरातील सगळं वेस्ट किंवा असं जे असतं ते सगळं वॉटर बॉडीमध्ये आहे तसंच सोडलं जात आहे, त्यामुळे तिचं न्यूट्रिएंट्स वाढत आहेत त्याच्यामध्ये. आणि जे फर्टिलायझर आहेत ते हाय कॉन्सन्ट्रेशनमध्ये यूज केल्यामुळे पण वाढत आहेत न्यूट्रिएंट्स. नायट्रेट्स वगैरे काही, फॉस्फरस, नायट्रेट. हा सर, काही त्याचे नाव सांग ना, फॉस्फरस वगैरे काही आहेत का? हां, नायट्रोजन फॉस्फरस यांची लेवल, नायट्रेट फॉस्फरस यांची लेवल वाढली. ओके.
सेकंड क्वेश्चन, हे algae आहेत, बरोबर आहे. हा. युट्रोफिकेशन मध्ये algae तयार झालेले असतात. तर algae मध्ये कोणकोणते कंपोनंट्स आहेत त्याच्या सेल वॉल मध्ये? सेल वॉल मध्ये काय काय प्रेझेंट असतं algae? सेल वॉल कशापासून बनलेली असते? जसं फॉर एक्झाम्पल बॅक्टेरियल सेल वॉल मेड फ्रॉम पेप्टाइड ग्लायकॅन. तर algae ची सेल वॉल कशाने बनलेली आहे? ग्लायकोप्रोटीन्स, पॉलिसॅकराइड्स. ओके, चालेल. सेकंड असं आहे, मला थर्ड एक क्वेश्चन. युट्रोफिकेशनचं एक्झाम्पल. काय मॅम? हॅलो. नाही नाही सर विचारतात, सर कंटिन्यू करतात. हॅलो सर, कंटिन्यू करा तुम्ही. हो मॅम. हा. नंतर क्वेश्चन असं आहे बाळा, हा. की युट्रॉफिकेशन मध्ये algae तयार होतात, बरोबर आहे. आणि आपण सिंगल सेल प्रोटीन स्पिरुलिना हे सुद्धा एक algaeच आहे. तर मग आपण त्या algae पासून सिंगल सेल प्रोटीन वगैरे तयार करू शकतो का युट्रॉफिकेशनच्या algae पासून? नाही सर, नाही माहिती. का बरं? कारण आपण खर्च करून स्पिरुलिना प्रोडक्शन करतो ना. तर इथं आपल्याला विना काही खर्च न करता ऑलरेडी युट्रोफिकेशन थ्रू algae तयार झालेले आहेत. मग त्याच्यापासून तुम्ही SCP का तयार करू शकत नाहीत? काय प्रॉब्लेम होईल? प्युअर कल्चर नाही भेटणार सर. कंटॅमिनेशन असेल मध्ये हा. का टॉक्झिक असतील? टॉक्सिक पण असणारच आहेत ओके, आणि कंटॅमिनेशन पण. बरं. याचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत प्रोजेक्टचे, मला एकदा सांगा बाळा. ऑब्जेक्टिव्ह असे की आम्ही मायक्रोबियल कॉन्सर्शिया फाइंड आउट करणार आहोत वॉटर बॉडी मधला. आणि त्याचे वेगवेगळे टेस्टिंग इफेक्टिव्हनेस चेक करणार आहे त्या कॉन्सर्शियाचा त्या युट्रोफिक लेकवरती. ओके ओके. मला तुमच्या नियर बायचं एखादं एक्झाम्पल सांगू शकाल का जिथे युट्रोफिकेशन झाले? हो मॅम, कोल्हापूरमध्ये रंकाळा लेक, शिवाजी युनिव्हर्सिटी लेक पण आहे. शिवाजी युनिव्हर्सिटी लेक आहे त्याच्यात हो आहे. युट्रोफिकेशन? बरं, अजून मेजर ज्याच्यावरती गव्हर्नमेंट वर्क करते असा कुठला एरिया? पंचगंगा. मग कन्सर्शियम तुम्ही आयसोलेट करून तिथून काय करणार आहे बरं पुढे? पुढे मग ते वॉटरची पोर्टेबिलिटी वाढवण्यासाठी आम्ही ते जिथे वॉटर पॉन्ड असे जे स्थिर असतात त्याच्यामध्ये ऍड करून आम्ही ते डिक्रीज करण्याचा ट्राय करणार आहे, अल्गल ग्रोथ होऊ नये यासाठी. हो, हे आता तुम्ही ऍक्च्युअल साईटवरचं बोलता, पण लॅबमध्ये आपण कसं करणार हे सगळं? लॅबमध्ये आम्ही सॅम्पल घेऊन येणार त्या लॅबवर पॉन्ड मधले सॅम्पल घेऊन येणार, कलेक्ट करणार. त्यानंतर हा बोला की, बोला. त्यानंतर त्याची एनरिचमेंट करणार आम्ही नायट्रेट ब्रॉथ यूज करून. ओके. मग ते नायट्रेट युजिंग आता माझं ऑर्गॅनिझम जे एक बरं ठीक आहे, आपण थोडं प्रोजेक्ट सोडून क्वेश्चन विचारूया. मला एक प्रॅक्टिकलचा क्वेश्चन विचारायचं तुम्हाला. आर्सेनल जे आहे, सॉरी आर्सेनल नाही, एस्टिमेशन ऑफ अमायनो ऍसिड बाय विच मेथड यूज फॉर द एस्टिमेशन ऑफ अमायनो ऍसिड्स? मेथडचं नाव सांगू? हा मेथड. हॅलो, निनायट्रेट मेथड. हा मेथड निनायट्रेट. व्हॉट इज द एक्झॅक्ट मेकॅनिझम ऑफ निनायट्रेट विथ अमायनो ऍसिड? जे फ्री अल्फा अमायनो And ऍसिड which type असते. of the color of the... हा मॅम, फ्री अल्फा अमायनो ऍसिड अमायनो ग्रुप जो असतो त्याच्याबरोबर ट्रीट होते निनायट्रेट, आणि पर्पल कलर आपल्याला लास्टला. त्याला काही स्पेसिफिक कंडिशन वगैरे करावी लागते का आपल्याला? ऍसिडिक, अल्कलाइन? नाही माहिती मॅम. बरं ठीक आहे सर, कंटिन्यू. चालेल रेना, लेफ्ट होतो. हा ठीक आहे सर, थँक्यू.
7 पुणे. हा येस सर. हा कल्याणी प्रेझेंट कर. दिसते का स्क्रीन? हॅलो. हॅलो. हॅलो मॅम. हॅलो मॅम. हॅलो. हॅलो. हॅलो कल्याणी. हॅलो कल्याणी. हॅलो. हा मॅम स्क्रीन शेअर केले की माझी मीटिंग लिव्ह होतीये. मी तू बोल. सरांना सेंड करू का? सरांना सेंड कर आणि तोपर्यंत तू एक सरांना. ओके ओके ठीक आहे. हॅलो. हॅलो. कल्याणी प्रेझेंट केलं का? नाही मॅम सर कल्याणीने प्रेझेंट नाही प्रेझेंट नाही होते. केलं. तुम्हाला शेअर करेल पण तिला पण तो मी एक्सप्लेन करायला सांगितले. कल्याणी बोल ना. हां ठीक आहे मॅम. मॅम प्रोजेक्ट नाव आहे एक्सट्रॅक्शन ऑफ डिफरंट अँटीमायक्रोबियल अँड अँटीफंगल अँटीबॅक्टेरियल ऍक्टिव्हिटीज ऑफ अकेशिया ट्री. त्यामध्ये ॲब्स्ट्रॅक्टमध्ये असं आहे की आता अकेशिया प्लांट्स पासून त्याच्या म्हणजे आजकालच्या याच्यामध्ये मेडिसिनल यूज फार होतं त्यामध्ये आणि डिफरंट कंट्रीजमध्ये चिफली आपल्या अकेशिया प्लांट इझिली अवेलेबल होतं. त्यामध्ये त्याची प्रॉपर्टीज भरपूर साऱ्या असतात मेडिसिनल आणि मोस्टली आपल्या डिसीज रिलिव्हिंगसाठी अकेशिया प्लांटचा यूज होतो. त्यामध्ये आमच्या प्रोजेक्टमध्ये असं आहे की त्याचे अकेशिया प्लांटचे डिफरंट पार्ट्स आणि त्याचे डिफरंट पार्ट्स पासून एक्सट्रॅक्ट करून त्याच्या प्रॉपर्टीज यूज करून मेडिसिन किंवा अशा यूज करणं मग डेली लाईफमध्ये. आणि मॅम इंट्रो वगैरे देऊ का? ओके. काय म्हटलं? दिसते मला स्क्रीन. आम्हाला दिसतंय? आता नाही दिसत आहे. दिसत होती सर स्क्रीन. आता त्याच्या आधी दिसत होती. हा आता ओके दिसते सर. हे डायग्राम मध्ये आम्ही अकेशिया प्लांट आणि ब्रांचेसचे मायक्रोस्कोपिक फील्डचे स्ट्रक्चर आहे. खाली त्याचे लीफचे स्ट्रक्चर आहे आणि डिफरंट लीफ लाईक स्ट्रक्चर्स असतात त्याचे वेगवेगळे खाली दिले आहेत. अकेशिया निलोटिका, अकेशिया अरेबिका असे डिफरंट स्पेसिसचे डिफरंट लीव्ह टाईप्स असतात. ते पिक्चर आहे खाली. Acacia plants usually medicinal in form. It gives source of traditional. तुझं आणि विनयाचं एकसारखं झालं. हा ओके. काही अडचण नाही मग शेअर करायची काय विनयनं गरज काय नाही. वेगळीच कन्सेप्ट सांगितली. असं का मग तू सर. कर. हो चालेल चालेल. डायरेक्ट ऑब्जेक्टिव्ह आणि विनयनं कन्सेप्ट वेगळी सांगितलेली. ओके डायरेक्ट ऑब्जेक्टिव्ह आणि मटेरियल मेथड वरती मटेरियल अँड मेथडॉलॉजी. मटेरियल अँड मेथोडॉलॉजी. सॅम्पल ऑफ अकेशिया निलोटिका कलेक्ट फ्रॉम नियर प्लेसेस. म्हणजे आता ओव्हरऑल इंडियामध्ये अकेशियाचे प्लांट जास्त असतात त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जास्त प्लांट्स आहेत. आपण ते चिफली अवेलेबल करून
आपण एन्शियंट टाइम मध्ये डोमेस्टिकली हा बापूळ झाडाचा उपयोग करत होते की त्याची पावडर पेस्ट करून ते अँटी फंगल अँटी मायक्रोबियल किंवा इचिंग वगैरे असेल तिथे यूज करत होते. आता जनरली आता कोरोनामध्ये आता जे कोरोना पेशंट आहेत घरात आणि त्यानंतर त्यांची टेस्ट निगेटिव्ह आली, पण घर जर स्टरलायझेशन करायचं असेल तर हे अकेशिया पॉड्सचे पॉड्सचा यूज करून आपण घर वगैरे एकच स्टरलाइज मिनिट करू बाळा. शकतो. मेकॅनिझम ऑफ ऍक्शन सांग बरं याचं. म्हणजे कशा मायक्रोबियल प्रकारे एस्ट्रलायझिंग एजंट म्हणून काम करतं, त्याचं सर आवाज मेकॅनिझम खूप नेमकं प्रोटीनला डिनेचर करतं का कशाला डिनेचर करतं, काय करतं ते सांग बरं. हॅलो सर. आवाज येत नाही का? हॅलो हॅलो आवाज येत नाही का माझा तुला? हॅलो सर, आवाज येत नाहीये. हा, मला फुल मीटिंग मध्येच ब्रेक होत होता आवाज सगळा. आता मला येतोय? नेटवर्कच नाही. हॅलो सर. माझा क्वेश्चन असा आहे बाळा, सरांनी मेकॅनिझम विचारलंय, मेकॅनिझम ऍक्शन विचारलेलं. काय? काहीच आवाज येत नाही सर, सॉरी. मेकॅनिझम काय होतं, ऑर्गॅनिझम कशा किल होतील सांगू शकतेस का? ओके चालेल, लिहू तू लिहू. हॅलो, हॅलो लिहू म्हणलं, लेफ्ट टू मीटिंग. हॅलो. अरे लिहू बाळा तू, झाली तुझी मीटिंग, आपल्या वायवा झाला, लिहू कर. रोल नंबर 8. रोल नंबर 8. हा दशरथ, कंटिन्यू कर. हाय. कल्याणी तू लिहू कर. हॅलो. कंटिन्यू कर, वेळ नाही आपल्याकडे, होऊ द्या पटकन. हां ओके सर. हां सर, आम्ही प्रोजेक्टचं नेम आहे माझ्या इन्व्हर्टेज प्रोडक्शन युझिंग वेस्ट जॅगरी. गाईड आहेत आम्हाला प्रज्ञा झांबरे मॅम. इंट्रोडक्शनमध्ये इन्व्हर्टेज एन्झाइम हायड्रोलिसिस द O glycoside bond forming a equimolar mixture of glucose. Invertase enzyme belongs to which class of enzyme classification? कोणत्या क्लासमध्ये? सॉरी सर. हॅलो. हॅलो. इन्व्हर्टेज एन्झाइम कोणत्या क्लासमध्ये बिलॉंग करतो? हां सॉरी सर. माहित नाही का? ओके. मेथडॉलॉजी सांगू का? एकदा मला एम टॉपिक सांग, पर नको एम सांगे. हां. एम ए तुझ्या ऑब्जेक्ट सांग तुझे काय आहे. इन्व्हर्टेज प्रोड्युसिंग युझिंग वेस्ट जॅगरी. ऑब्जेक्टिव्ह सांग, ऑब्जेक्टिव्ह. पण हॅलो. हा, जागरीच्या बेस पासून इन्व्हर्टेज एन्झाइम तू प्रोड्यूस करून काय करणार, पुढे काय करणार सांग. इन्व्हर्टेज एन्झाइमचा काय उपयोग आहे, यूज काय आहे? मॅम चॉकलेट इंडस्ट्रीमध्ये नंतर नॉन क्रिस्टलायझिंग क्रीम बनवण्यासाठी, नंतर फूड आणि ब्रिव्हरेज इंडस्ट्री. नाही, तुम्ही शुगर काय केन. करणार आहे ते सांग. सिम्युलेट करून काय करणार आहे? हा म्हणजे इन्व्हर्टेज एन्झाइमच प्रोड्यूस करणार आहे फक्त. त्याचं कुठं काही करणार नाही का पुढं? इन्व्हर्टेज मग काही ईस्ट पण प्रोड्यूस करते की, खूप सारं करते ईस्ट. ते तर आहे. मग तुमचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत? तुम्ही कशासाठी इन्व्हर्टेज एन्झाइम आयसोलेट करणार आहे? का क्लिअर नाही? नाही मॅम, म्हणजे आता क्लिअर मॅम. करून घ्या.
हा हो ठीक आहे. असू दे, आलं लक्षात आमच्या. तुम्ही आता क्लिअर करून घ्या. आणि मी फक्त एक सिम्पल क्वेश्चन विचारते की विच मेथड यूज फॉर द प्रोटीन एस्टिमेशन. लावरे मेथड. Okay, and there is any other method you have for the estimation of protein? दुसरी कुठली मेथड आहे का अजून लॉवरी सोडून? नो आयडिया. सॉरी मॅम. ओके. दशरथ, लायटिक नेक्स्ट. लायटिक फास्टचे एक्झाम्पल. सॉरी सर. लायटिक फास्ट म्हणजे नेमकं काय त्याची किंवा लायटिक फास्ट डिफाईन कर. डिफाईन लायटिक फास्ट. एग इनॉक्युलेशन नावाचं एक प्रॅक्टिकल केलेले तुम्ही. हो सर. त्याच्यामध्ये काय केलेलं नेमकं, किंवा एग इनॉक्युलेशन मध्ये काय करता तुम्ही? एग इनॉक्युलेशन मध्ये एम्ब्रिओ मध्ये एगच्या एम्ब्रिओ वरती म्हणजे वरती कॅव्हिटीमध्ये मार्किंग करून इनॉक्युलेशन करते. Inoculation is done by carried out with the help of syringe. हा सिरिंज. Okay. सिरिंज ऑफ निडल. बर. आणि मग इन्क्युबेशन टाइम किती आहे त्याचा? 1 to 2 days एग युजड. 1 to 2 days. फक्त मध्ये एम्ब्रिओ डेव्हलप होतो का? म्हणजे इनॉक्युलेशन साठी एग यूज करते ते 1 ते 2 दिवसाची. बरं, त्याच्यात एम्ब्रिओ डेव्हलप झालेलं तुम्हाला कसं कळतं? नो आयडिया. हा एक्झाम प्रॅक्टिकल केले ना? हो केलं की. मग एक्झाम तुम्ही एम्ब्रिओ डेव्हलप झालेलं कसं बघता? डार्क रूम मध्ये मॅम. हो की, पण काय बघता त्याच्यात, कसं बघता? तुम्हाला वरून तर काय दिसणार नाही आता एम्ब्रिओ तयार झाला एग्ज मध्ये, पण ते कसं चेक करता तुम्ही? अभ्यास नाही सर. ओके ओके मॅम, चालेल. लेफ्ट टू बाळा. हो ठीक आहे. 9. येस सर. पटकन पटकन होऊ द्या. सर आमचा टॉपिक आहे आयसोलेशन ऑफ बायोडिग्रेडेबल मायक्रोऑर्गॅनिझम फ्रॉम टेक्सटाईल वेस्ट वॉटर. तर त्यातून आम्हाला मायक्रोऑर्गॅनिझम असं शोधून काढायचं आहे की जो वेस्ट वॉटर मधले जे डाई किंवा वेस्ट वॉटर जे आपल्याला उपयोगीचं नाहीये डाय, तर त्यांना डिग्रेडेबल करणारा मायक्रोऑर्गॅनिझम शोधून काढायचा आहे. ओके. पण शोधून काढून पुढे काय करणार तू? ऑर्गॅनिझम मिळाला तुला, दोज हॅव द कॅपॅसिटी टू डिग्रेड डाय, बट व्हॉट इज द युअर एम ऑर ऑब्जेक्टिव्ह ऑफ युअर प्रोजेक्ट? तो मायक्रोऑर्गॅनिझम शोधून काढून आणि त्याचे सिग्निफिकन्स आम्हाला शोधून काढायचे तो की अजून नंतर काय म्हणजे सिग्निफिकन्स? कशा प्रकारे तो अजून इतर डायटला किंवा अजून कुठे उपयोग होईल का, जिथे की वेस्ट वॉटर किंवा पोल्युशन जास्त आहे. तर ते कशाचं पोल्युशन? वेस्ट वॉटर. कुठल्या वेस्ट वॉटरचे? टेक्सटाईल इंडस्ट्रीतले म्हणजे डायज. डायचं जिथे वेस्ट वॉटर आहे तिथलं तुम्ही काय करणार आहे? तिथून सॅम्पल घेऊन म्हणजे त्यातून मायक्रोऑर्गॅनिझम शोधून काढायचं आम्हाला. ओके, तुला मिळाला चांगला प्रॉमिनंट ऑर्गॅनिझम हॅव द कॅपॅसिटी टू डिक्लोराइज और डिग्रेड टेक्सटाईल डायज. पर व्हॉट इज द नेक्स्ट स्टेप ऑफ युअर प्रोजेक्ट? नाही सांगतायत? नाही. बर, माझा अजून एक क्वेश्चन तुला रेग्युलर प्रॅक्टिकलचा जो आता दशरथला विचारलेला, विच इज द मेथड यूज फॉर द प्रोटीन एस्टिमेशन एक्सेप्ट लावरी मेथड? नाही मॅम, सांगता ना. बर, लावरी मेथडचं फंक्शन सांग, प्रिन्सिपल सांग. प्रोटीनचं कॉन्सन्ट्रेशन प्रोटीनचं कॉन्सन्ट्रेशन काय?
डिटर्मिन करायचंय. हो की, पण मी प्रिन्सिपल तुला विचारलंय पुढं काय ते डिटरमाइन करायसाठीच ती प्रोसिजर आहे. पण हाऊ टू डिटरमाइन द प्रोटीन कॉन्सन्ट्रेशन फ्रॉम गिवन सॅम्पल, which type of the reagent used or which type of the indicator used in this process? नायट्रोजन, कॉपर, आयर्न आणि अल्कलाईन कंडिशन असे पाहिजे. हा बाळा, प्रिन्सिपल तुला सांग म्हटलं त्यात सगळं येतं रे. रिएजंट कुठला वापरतात सांग, इंडिकेटर कुठला वापरतात सांग. फॉलिन फेनॉल. ओके. आणि बाकी सोल्युशन कुठले कुठले आहेत आठवते का काय? 3 सोल्युशन आपल्याला तयार करायचे असतात. बर, कुठला कलर येतो? फॉलिन फिनॉलला कुठला कलर येतो फॉलिन फिनॉल ऍड केल्यानंतर? एक्झॅक्ट नाही माहिती. मग का तुम्ही काय अभ्यास केलाय की नाही रे? जर्नल वाचताय की नाही? व्हायवाला आलायसा? सर पुढे घ्या कंटिन्यू करायला. सर सर काय सरांच्या इकडे काय रेंज नाही का? बरं, दुसरं तुला काय सांगता येईल सांग, कुठल्या एक्सपेरिमेंट बद्दल काय बोलता येईल का? अरे दशरथ, आपलं ऋषी, हो. सगळ्या क्वेश्चनचे नाही म्हणल्यानं कसं जमेल? एखाद्या तरी क्वेश्चनचं उत्तर द्यावं लागेल ना. तर त्याला कुठला क्वेश्चन, त्याला कुठला एक्सपेरिमेंट येतोय तो सांग. सरांचा सांग, मॅडमचा सांग, माझा सांग, कुठले एक्सपेरिमेंट येतोय ते सांग. एखादं प्रिन्सिपल सांग कुठल्या तरी एक्सपेरिमेंट. तुला सगळ्यात सोपं एक्सपेरिमेंट देतो. मला इलेक्ट्रोफोरेसिसचं प्रिन्सिपल सांग. प्रिन्सिपल ऑफ इलेक्ट्रोफोरेसिस. ओके, चालेल. लेफ्ट हो ऋषी. रोल नंबर 10. हा सर. मयुरी, प्रेझेंट कर बाळा. हो. तोपर्यंत इलेक्ट्रोफोरेसिसचं प्रिन्सिपल सांग प्रेझेंट करत करत. सर नाही माहिती. ओके. एक मिनिट. सर त्यांना झालेले एक्सपेरिमेंट्स येत नाही आणि न झालेले एक्सपेरिमेंट्स कसे येईल? ते बीएससी लाच झालेलं आहे ना. बीएससी ला झालेलं सर काय आठवत नाही आता कुणाला. बेसिक गोष्ट आहे इलेक्ट्रोफोरेसिस मायक्रोबायोलॉजी वाल्यांसाठी. बरं, तिला प्रोटीन, मयुरी प्रोटीनचं जरा प्रिन्सिपल सांग. एक मिनिट. दिसते का मॅम? हा दिसते स्लाइड. मला जर प्रोटीनचा आधी प्रिन्सिपल सांग आणि मग जा तू प्रेझेंटेशन कर तुझं. हो. सांग. विस्कोसिटीचं ना? प्रोटीन एस्टिमेशन. विस्कोसिटी जर तू विचारलं तर काय अजून लय पुढचा प्रश्न आहे. हा साधा सांग. व्हॉट इज द प्रिन्सिपल ऑफ प्रोटीन एस्टिमेशन एक्सपेरिमेंट? नाही मॅडम, नक्की काय सांगू? बर, नक्की काय सांगू शकतो? नाव सांग. गाईड कोण आहे तुमचे? गाईडचं नाव सांग. यादव सर. ओके. तिथं लिहिलेलं नाही का? लिहिलं आहे की. आहे का? वरच्या स्लाइड मध्ये मी खालची स्लाइड दिसते. बोल, प्रेझेंट कर. दिसते ना? हो हो दिसते. हा. टायटल नेम स्टडी ऑफ एक्झॉटिक प्लांट स्पेसिस ग्लिरिसिडिया सेपियन्स. Gliricia is a genus of flowering plant in legume नाही ऑब्जेक्टिव्ह सांग तुमचे फक्त. हॅलो मयुरी. हा. याच्यामध्ये आम्ही बायोकेमिकल कॅरेक्टर बघणार आहे त्या प्लांटचे आणि कंपोजिशन बघून नंतर त्याच्यावर प्रॉपर्टीचा काही यूज करता येऊ शकतो इंडस्ट्रीमध्ये ते बघणार. मग तुम्ही प्रॉपर्टी कसं चेक करणार? त्याच्यामध्ये काय काय कसं चेक करणार?
कुठली मेथड वापरणार? बायोकेमिकल टेस्ट यूज करणार किंवा मग बायोकेमिकल कशासाठी? प्लांटसाठी? हा, ते एक्स्ट्रॅक्शन वगैरे करून ते आपण क्लोरोफिलचं करतो तसं. मग क्लोरोफिलचं करतो तसं म्हणजे क्लोरोफिल पिगमेंट फक्त त्यात दिसतात ग फोटोसिंथेटिक. ह्याच्यात तुम्ही एक्झॅक्ट काय करणार आणि त्या प्लांटला मराठीत काय म्हणतात ते सांगा. आपल्या इकडे काहीतरी उंदीर मारी असं म्हणतात. बर बर. हा, जे फ्लॉवर इम्पॉर्टंट आहेत का स्टेम लिव्स काय इम्पॉर्टंट? त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जास्त नायट्रोजन फिक्स करते ते प्लांट, त्याच्यामुळे तिथं दुसरे प्लांट ग्रो होऊ शकत नाहीत. बर. आणि ते आपल्या इथले नाही, ज्या वेळेला हरित क्रांती झाली त्यावेळेला आपल्या इकडे ते आणून लावलंय. त्याच्यामुळे नेटिव्ह हे मेक्सिको आहे त्याचं. मग ऐक ना, मग ह्याचे साईड इफेक्ट इतके आहेत की जे नायट्रोजन फिक्स करतात आणि बाकी प्लांटला येऊ देत नाहीत किंवा जगू देत नाहीत. तर मग आपण ह्याचा मेडिसिनल स्टडी काय करून करणार? त्याचा काय काय रोल आहे तिथे? ते ग्रीन मॅन्युअर मध्ये आपण यूज करू शकतो, म्हणजे करतातच ग्रीन मॅन्युअर मध्ये. हा, मग तुम्ही आता ग्रीन मॅन्युअर हा तुमचा मेन ऍस्पेक्ट राहणार का? अँटी मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी वगैरे काय म्हटली, बायोकेमिकल टेस्ट म्हणली, ते करणार आहे? हा, ते करून बघणार काय आपल्याला त्याच्यातून मिळते. बर, त्याची काही मेथडॉलॉजी सांगता येईल का तुला? काय करणार तुम्ही? अजून तरी काही स्टडी नाही केला पण. बर, त्याचे लिव्ज ते फ्लॉवर्स काय घेणार आहे तुम्ही त्यातलं? असं काही तुमचं डिस्कशन झालंय का? नाही, अजून काहीच नाही. बरं, तुम्हाला जनरल स्टडी करताना तुम्ही म्हटला की उंदीर मारी, म्हणजे उंदराला ते फुलं ठेवले की उंदीर पळून जातो किंवा खाल्ली तर मरतो, असं थोडंसं आहे ना त्याचं नेचर? हा, ते रॅट किलर आहे, त्याच्यामध्ये जे केमिकल आहे त्याचं. हा, मग त्यात इतके साईड इफेक्ट असतील की जे रॅट किल करतील, तर त्याला ह्युमन बॉडीवर ते साईड इफेक्ट किती असेल सांग? त्याच्याशी काही तुला बोलता येईल का? मग तुम्ही का स्टडी करताय ते? नाही. बर, मग मला आता ह्याचं आपलं रेग्युलर प्रॅक्टिकलचं तू म्हणलीस प्रोटीन विस्कॉसिटी. आपण प्रोटीन विस्कॉसिटी का मेजर करतो? आपण तर मायक्रोबायोलॉजिस्ट, आपल्याला प्रोटीन विस्कॉसिटीचा एक्सपेरिमेंट का असेल सिलेबस मध्ये? त्याचं इम्पॉर्टन्स काय असतील सांगू शकतील? नाही मग सर लिव्ह करू शकते बाळा तू. हा, ठीक. इलेवन. सर मी प्रेझेंट कर. ओके सर. सर दिसतीये का स्लाइड? येस येस येस. सर, आमचा टॉपिक डेव्हलपमेंट ऑफ मायक्रोबियल कॉन्सर्शिया फॉर इफेक्टिव्ह कंट्रोल ऑफ युट्रोफिकेशन आहे. मेंटर आहेत मृदुल सुतार मॅम. So basically, what is eutrophication? Eutrophication is a process by which an entire water body or a part of it become overly enriched by nutrients and minerals like phosphate and nitrates, leading to increased production of algal bloom. These phosphate are agriculture pollutant which are significantly increasing with the use of organic and inorganic fertilizers, other potential sources like erosion. Yes, sir. नाही, कंटिन्यू कर तू. डायरेक्ट ऑब्जेक्टिव्ह वरती जा शिवानी. Okay, sir. Our main objectives are as follows: to isolate microbial consortia from eutrophic water body, testing effectiveness of consortia in treating eutrophic water, to increase potability of water body with use of this consortia. सर, आम्ही इथे मायक्रोबियल कॉन्सर्शिया युट्रॉफिक बॉडी मधून पहिला सिलेक्ट करणार आहोत. म्हणजे कॉन्सर्शिया आम्हाला भेटणार नाहीये, आम्हाला एक पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम भेटेल किंवा अदर ऑर्गॅनिझम्स भेटतील जे आम्हाला युट्रॉफिक वॉटर बॉडी क्लिअर करण्यासाठी किंवा त्याची पोटॅबिलिटी वाढवण्यासाठी यूज करू शकतो. ओके शिवानी, माझा एक क्वेश्चन काय आहे की आता तुम्ही जे ऑर्गॅनिझम आयसोलेट करणार
those have हा. capacity to or have able to degrade or less the eutrophication. येस मॅम. हा, मग ते ऑर्गॅनिझम तुम्ही जे लॅबला आयसोलेट करणार आहे त्याची हो प्रोसिजर मॅम. काय असते? आता इट्रोफिकेशन मध्ये काय आहे की अल्गल मास जिथं जास्त आहे, म्हणजे तुमचे असे ऑर्गॅनिझम असतात ते अल्गीवरती ग्रोथ होणार त्याची, बरोबर आहे? बरोबर बरोबर. मग जर असे ऑर्गॅनिझम जिथं आपल्याला अल्गी पाहिजे अशा कंडिशन मध्ये जर हे ऑर्गॅनिझम गेले तर त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. आणि जर असे ऑर्गॅनिझम नेचरमध्ये अवेलेबल असतील तर इट्रोफिकेशन करायची गरज आहे का? दोन क्वेश्चन आपल्याला समजलं? हा मॅम, एवढं नाही पण मी प्रयत्न करते उत्तर द्यायचा. हा, हो. युट्रोफिकेशन आपल्याला इथे युट्रोफिकेशन ऍक्च्युली हा आता एन्व्हायरमेंटल कन्सर्न झालेला आहे, त्यामुळे आता आपल्याला मेन कन्सर्न आपला हा पाहिजे की युट्रोफिकेशन कसं काढता येईल. ओके. सो युट्रोफिकेशन रिमूव्ह करण्यासाठी आपण असा एक पोटंट स्ट्रेन बघतोय ज्याच्यामध्ये हायपोक्सिक कंडिशन मध्ये ग्रो होण्याची ॲबिलिटी पाहिजे, प्लस तो फक्त म्हणजे नायट्रेट आणि फॉस्फेट वरती ग्रो झाला पाहिजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला जास्त ऑक्सिजन नाही लागलं पाहिजे सर्व्हाइव्ह होण्यासाठी, कारण का ऑलरेडी आपल्या जी युट्रॉफिक लेक किंवा पॉन्ड असणार आहे त्याच्यामध्ये ऑक्सिजन खूप डिप्लीट झाला असणार आहे. नाही, माझं क्वेश्चन काय आहे की जर ऑलरेडी तुम्ही ते सॅम्पल घेणार आणि त्यातून आयसोलेट करणार ऑर्गॅनिझम जिथे इट्रोफिकेशन बरोबर. झालेलं आहे, मग त्या हा. पॉन्ड मध्ये ते ऑर्गॅनिझम असणारच आहे, तर आपल्याला वेगळं काही काम करायची काय गरज आहे असं मी विचार, म्हणजे त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे तुमच्यावर थोडक्यात? मॅम म्हणजे तो तशा पद्धतीने तसा तिथं काम करत नसणार आहे ना, तो एकटाच असताना ते सफिशियंट नसणार आहे की त्याला सगळं युट्रोफिकेशन घालवण्यासाठी, म्हणून तर आपण कॉन्सर्शिया डेव्हलप करतोय. ओके, पण सेमच सॅम्पल वापरणार ना तुम्ही आयसोलेशन ऑफ ऑर्गॅनिझम? हो, पण आपण एकाच पॉन्ड मधून सॅम्पल घेणार नाही आहोत, आपण वेगवेगळे पॉन्ड्स घेणार आहोत, त्याच्यामधून जे वेगळे आयसोलेट्स भेटणार आहेत ओके ओके, त्यातून हे आपण तर कॉन्सर्शिया बनवणार. ओके ओके, ठीक आहे. अजून एक क्वेश्चन आहे की जे तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिकलला विस्कॉसिटीचा एक्सपेरिमेंट करता त्याची हा मॅम. नीड काय आहे, आपण का स्टडी करतो त्याचं? मॅम, विस्कॉसिटीमध्ये म्हणजे नीड म्हणजे आता मायक्रोबायोलॉजी म्हणून विस्कॉसिटी का करतो ह्याचं उत्तर द्यायचं झालं तर मॅम, आपल्याला प्रोटीन स्टडी आहे ऑलरेडी, आणि मायक्रोबायोलॉजी म्हटल्यावर प्रोटीन हा येतोच, तर त्याच्यामध्ये जर प्रोटीनचं डिनॅच्युरेशन होत असेल, आपण विस्कॉसिटीच्या एक्सपेरिमेंटमध्ये काय करतो, युरिया यूज करतो आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढवत नेतो, वाढवल्यानंतर प्रोटीन डिनॅच्युअर होतं जसं आपण इन्क्रीज करतो युरिया कॉन्सन्ट्रेशन, तर ते त्याच्या टर्शरी स्ट्रक्चरवर कसं हे होतं ते बघण्यासाठी आपण विस्कॉसिटीचं एक्सपेरिमेंट करतो. ओके ओके. सर, हा सर विचार. ओके. शिवानी, माझं क्वेश्चन म्युटेशन वरून आहे. म्युटेशनचं तुम्हाला प्रॅक्टिकल सुद्धा झालेलं आहे जेनेटिक्स मध्ये. मला सांग, काही फिजिकल एजंट जे म्युटेशन कॉज करतात त्यांची नावं सांग बरं मला. फिजिकल एजंट्स हीट आहे, कोल्ड शॉक ट्रीटमेंट देऊ शकतो आपण, किंवा सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज करून सुद्धा म्युटेशन कॉज होऊ शकतं. ओके, मला सांग अशा टाईपचे म्युटेशन जे आपण एक्झोजिनियस फॅक्टर देऊन म्युटेशन कॉज करतो, अशा म्युटेशनला आपण काय म्हणतो? म्युटेशन कॉज्ड बाय एक्झोजिनियस फॅक्टर इज कॉल्ड mutation caused by exogenous or external factor is called as spontaneous mutation, induced mutation. Spontaneous mutation. Yes. What? Spontaneous. हॅलो शिवानी, आवाज येतोय? हो सर, येतोय. स्पॉन्टेनियस का? ओके ओके. म्युटेशन लिडिंग टू इव्हॉल्युशन, बरोबर आहे? म्युटेशन नंतर इव्हॉल्युशन कॉज करणार आहे, तर म्युटेशन हे गुड असेल का बॅड असेल का बोथ असेल? सर रिपीट करा प्लीज. म्युटेशन इव्हॉल्युशन कॉज करतं,
म्युटेशन इव्होल्युशन कॉज करणार आहे आणि इव्होल्युशन हे ग्रॅज्युअल चेंजेस आहेत, हळूहळू होणारे चेंजेस आहेत. तर म्युटेशन गुड असतात का बॅड असतात? एकंदरीत तुझा काय व्ह्यू आहे म्युटेशन बद्दल? सर डिपेंड्स की म्युटेशन कुठल्या ऑर्गॅनिझम मध्ये आणि कुठल्या कारणासाठी व्हायला लागले. ओके ओके. Which carcinogenic agent present in cigarette? नो सर. In tobacco? नाही सर. ओके ओके ओके. चालेल. ओके. लिहू होऊ शकते शिवानी तू. ओके सर, थँक्यू. पुढं नेक्स्ट. हॅलो सर. हा राजेश्री, कंटिन्यू करा. हो. हॅलो सर. हा दिसतीये स्लाइड. माझा प्रोजेक्टचा टायटल आहे आयसोलेशन अँड कॅरेक्टरायझेशन ऑफ बॅक्टेरियल एंडोफाइट ऑफ कुर्कुमा लॉंगा आणि गाईड आहेत मानसी राऊत मॅम. इंट्रोडक्शन देऊ का? ऑब्जेक्टिव्ह फक्त सांग. ऑब्जेक्टिव्ह. Objectives आहेत to isolate endophytic bacteria and identification of endophytic bacteria from the curcuma longa and to investigate the antimicrobial and antioxidant activity of bacteria associated with curcuma longa rhizome and to study the role of endophytes in phosphate solubilization, nitrogen fixation or indirectly by production of antibiotics, siderophores and lytic enzymes against the pathogens. To study the many endophytes constitute the common soil bacteria like Pseudomonas bacillus and that produce diverse राजश्री, range of secondary. हा मॅम. ऑब्जेक्टिव्ह खूप आहेत ग तुझे आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. मग त्यातलं नेमकं तुम्ही काय स्टडी करणार आहे? मॅम त्याची फॉस्फेट सोल्युबलायझेशन, नायट्रोजन फिक्सेशन मध्ये काय रोल आहे तो बघणार आहे. बर. मग बाकी ऑब्जेक्टिव्ह काय ऍड केलेत तुम्ही ते? म्हणजे अजून हे नाही ना कन्फर्म. नाही पण तुमचं कुठलं तरी एक कन्सेप्ट कन्फर्म असेल ना ग, की तुम्ही अँटीऑक्सिडंट म्हणून ते युज करणार आहे का फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया कशा आहेत ते बघणार आहे? काय नेमकं काय रोल आहे तुमच्या? स्पेसिफिक ऑब्जेक्टिव्ह सांग तुमच्या ह्याचं. मॅडमनी काय सांगितलं असेल की हे करायचंय आपल्याला काम पुढे? हा मॅम, ते मॅमने सांगितलं फॉस्फेट सोल्युबलायझेशन, नायट्रोजन फिक्सेशन वरती काय रोल. ओके. मग हे प्लांट मधूनच का घ्यायचे तुम्हाला ऑर्गॅनिझम? प्लांट कुठे गेले तुमचे? मला स्लाइड दिसत नाहीये. कुर्कुमाइन काय होता स्पेसिस? कुर्कुमा लॉंगा टर्मरिक मधून. हो ना, पण त्याच्यातूनच तुम्हाला स्पेसिफिक त्याचे एंडोफाइट्स का घ्यायचे? तर रिसर्च पेपर काढले मॅम, तर खूप आहेत म्हणजे दुसरे जिंजर वगैरे. तर कुर्कुमा लॉंगावरतीच मॅम म्हणल्या की करूया. हो की मॅडमनी सांगितलं, पण तुमच्या व्ह्यूने काय का ते घेतलं असेल किंवा त्याचेच ऑर्गॅनिझम का आपण एंडोफाइट्स त्याचे फॉस्फेट सोल्युबलायझिंग म्हणून युज करणार आहे? कारण फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया ऑलरेडी खूप सारे आहेत आणि चांगल्या कपॅसिटीनं ते फॉस्फेट सोल्युबलाइज करतायत. तर हे स्पेसिफिक घ्यायचं कारण काय आहे कुर्कुमिन? अजून फिक्स असं डिफाईन नाहीये तुमचं की नेमकं काय त्याच्यात वर्क करायचंय ते? एवढं म्हणजे माहिती नाहीये. बरोबर, असू दे. ओके. दुसरा एक माझा क्वेश्चन असा होता की जे तुमचे ऑर्सिनल बायस ऑर्सिनल मेथड आहे, दिस मेथड यूज फॉर द एस्टिमेशन ऑफ RNA. व्हॉट इज द प्रिन्सिपल ऑफ दिस मेथड? हॅलो मॅम. प्रिन्सिपल ऑर्सिनल मेथडची प्रिन्सिपल सांग. एस्टिमेशन ऑफ RNA बाय ऑर्सिनल मेथड.
मेथड हो. तर प्रिन्सिपल असे की RNA मध्ये रायबोज शुगर नायट्रोजन बेस फॉस्फेट ग्रुप असते तर हा. जेव्हा HCl ऍड करतो सॅम्पल मध्ये तेव्हा आणि हीट देतो तेव्हा हायड्रोलिसिस होतं प्युरिन रिंगचं and convert to furfural and this furfural in presence of deorphenol and ferric chloride it raise to the blue green complex. ओके. आणि तो ब्ल्यू ग्रीन कॉम्प्लेक्स तुम्ही काय करता डिटेक्ट करता. तर पहिलं जे प्रिन्सिपल आहे की प्युरिन रिंग जी आहे ती हायड्रोलाइज होते पण त्याला HCl कशाला बाइंड होतं एक्झॅक्ट कोणाला हायड्रोलाइज करतं हे माहित आहे का तुम्हाला? रायबोज शुगर. ओके बरोबर आहे कन्फ्युज होऊ नका बरोबर आहे. ओके. आणि प्रोटीन इस्टिमेशन मध्ये तुम्ही कुठली मेथड यूज करता आता म्हणजे तुमच्या आता रेग्युलर प्रॅक्टिकलला कुठली मेथड यूज केली? लॉरी मेथड. ओके. आणि व्हिटॅमिन सी साठी इस्टिमेशन साठी कोणता रिएजंट तुम्ही यूज केला? व्हिटॅमिन सी डिटेक्शन साठी कोणता रिएजंट तुम्ही वापरला? व्हिटॅमिन सी. आहे का लक्षात? इंडोफिनॉल. बर ठीक आहे असू दे. सर कंटिन्यू करा. चालेल. लेफ्ट व्हा तुम्ही काय अडचण नाही. नेक्स्ट. सर स्क्रीन शेअर होते. हॅलो. हो होते. दिसते मला दिसतच नाही. आता नाही तुझा मोबाईल दिसला बघ. हा आता दिसते बघ काहीतरी दिसलं. दिसते. ओके पुढे कंटिन्यू कर. ऑब्जेक्टिव्ह टायटल आणि ऑब्जेक्टिव्ह सांग तुझ्या प्रोजेक्टचे. हा. Project name आहे isolation and characterization of bacteria isolated from the municipal solid waste for the production of the industrial enzymes and waste degradation. Objectives to isolate bacteria from the municipal solid waste, to carry out chemical analysis of the waste, to carry out microbiological and the biochemical characteristics of the isolated bacteria, to investigate the antimicrobial activity and to carry out the waste degradation potential for the selected bacterial sample. वेस्ट अनालिसिस कसं करणार तुम्ही? म्हणजे सिलेक्टेड एरिया आम्ही सिलेक्ट करणार तिथून सॅम्पल कलेक्ट करणार 10 लोकेशन वरून आणि नंतर ते लॅबमध्ये आणून हे सिरियल डायल्युशन करून जे लोएस्ट कॉन्सन्ट्रेशन असेल ते स्ट्रिक करणार NAच्या प्लेटवर आणि कॉलनीज आयसोलेट करणार आणि नंतर मग त्याच्या मॉर्फॉलॉजिकल आणि बायोकेमिकल टेस्ट परफॉर्म करून आयडेंटिफाय करणार तो मायक्रो ऑर्गॅनिझम. हो की पण कुठला ऑर्गॅनिझम आयडेंटिफाय करणार? तुम्हाला कुठला पाहिजे? फिक्स नाहीये म्हणजे कोणते मायक्रो ऑर्गॅनिझम त्या सॉइल मध्ये आहेत जे डिग्रेड करतायत म्हणजे चेक कसं करणार तुम्ही? चेक कसं करणार? आता आयसोलेट्स तुम्हाला मिळायचे पाहिजेत मग तुम्हाला कसं माहित की ते आयसोलेटर्स की हॅव द कॅपॅसिटी टू डिग्रेड द वेस्ट? हाऊ यू चूज दिस ऑर्गॅनिझम? आयडेंटिफिकेशन हा पुढचा पार्ट झाला पण त्याच्या आधी तुम्हाला ऑर्गॅनिझम एक 10 ऑर्गॅनिझम मिळाले तर त्यातले कोणते ऑर्गॅनिझम वेस्ट डिग्रेड करतात किंवा का सगळेच करतात हे कसं चेक करणार तुम्ही?
आहे ती हे करणार प्रोसिजर आहे त्याची. बर, मी तुम्हाला क्वेश्चन विचारलेला की तुम्ही जे वेस्ट आणणार त्याचं कॅरेक्टरायझेशन कसं करणार, हा क्वेश्चन होता माझा. कॅरेक्टरायझेशन म्हणजे आता हे वेस्ट आणलं तुम्ही, पण हे वेस्ट आहे हे फक्त वेस्ट तुम्ही नाही आणायचं, सॉइल आणायची. सॉइल थोडस वेस्ट मिक्स असलेली सॉइल आणायची. बरं ओके, पण तुम्ही वेस्टची म्हणजे सॉइल आणली, ऑर्गॅनिझम आयसोलेट केले, पण तुम्हाला वेस्ट ट्रीट करायचंय. हे वेस्ट ट्रीट करायला तुम्हाला आधी चेक केलं पाहिजे ना ते टॉक्सिक आहे की नाही. जर टॉक्सिक नसेल तर तुम्ही का ते हे करताय, डिग्रेड करताय वेस्ट, म्हणजे काय एम आहे त्याचं. त्यामुळे कॅरेक्टरायझेशन काय करणार तुम्ही त्या वेस्टचं, फर्स्ट कॅरेक्टरायझेशन काय असू शकतं त्याचं बेसिक, काय आयडिया आहे का. कुठेतरी थेरॉटिकल शिकला असाल की बरं त्याचे. आवाज येत नाही प्राजक्ता, आवाज हॅलो. कट होतोय, आवाज कट होतोय. हॅलो आवाज कट हॅलो. होतोय, आवाज. हा हा बोला. नेटवर्क प्रॉब्लेम आहे, पाऊस पडतोय. हॅलो मॅम. हा बोल बोल, येते आवाज. बोल. हॅलो. हॅलो येतोय ना. येते बोल. वेस्ट जेव्हा तुम्ही कॅरेक्टरायझेशन कराल, तुम्ही वेस्ट आणणार ट्रीटिंगसाठी, तुमचे ऑर्गॅनिझम मिळाले आणि तुम्ही वेस्ट ट्रीट करणार आहे, त्यावेळेस वेस्टचं कॅरेक्टरायझेशन करायसाठी तुम्ही बेसिक काय गोष्टी वापराल. तुम्हाला थेरॉटिकली झालेलं आहे हे सर्व. टीवायला आठवा जरा, सांगता येईल का. नो मॅम, आता नाही आठवत. बर ठीक आहे. ओके ओके, लेफ्ट हो. हा सर. हा पुढे कोण आहे, रोल नंबर 14. हा आशुतोष, प्रेझेंट करू सर. हो कर. नाही तर राहू दे आशुतोष. हा क्वेश्चन विचारतो मी, प्रेझेंट करतो. टायटल सांगू दे सर प्रोजेक्टचं. टायटल सांग. टायटल सर, आयसोलेशन ऑफ डायडिग्रेडिंग मायक्रो ऑर्गॅनिझम फ्रॉम टेक्सटाईल वेस्ट ऑर्डर. प्रेझेंट कर. हे टायटल आहे, सांगू का सर त्याबद्दल. हा सर क्वेश्चन आधी विचारा त्याला, मग आपण विचारूया बा. हो प्रेझेंट कर. करू स्क्रीन मग प्रेझेंट सर. हो सर त्या ह्याने केलेलं होतं की ऋषिकेशने, फार वेगळं काही नसणार आहे, तुम्ही क्वेश्चन विचारा सर. ओके ओके. हा. Which carcinogenic agent present in cigarette? निकोटीन सर. सिगारेट मध्ये निकोटीन. अँड इन टोबॅको? टोबॅको मध्ये निकोटीन सर, आणि सिगारेट मध्ये पण सर टोबॅकोच यूज करतात ना, त्यामध्ये ते टोबॅकोच असतं. ओके. अँड which mutagenic agent present in cigarette? Mutagenic and carcinogenic both are different or same? Different sir. What? Carcinogenic agents are the agents which causing cancers, Yes. and mutagenic agents are the agents which are responsible for mutation. And mutation responsible for cancer? True or false? Is it true? Yes sir. Depending on the type of mutation. Okay. Define spontaneous mutation. Ashutosh. Mutation which is occurring in nature, or the mutation which are induced by the natural condition are known as spontaneous mutation. Okay. What is Kornberg enzyme? कोणते सर? Kornberg enzyme. नाही सर, आयडिया नाही. ओके. डीएनए पॉलिमरेज 1. याच्यामध्ये कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज प्रेझेंट असतात ते सांग. डीएनए पॉलिमरेज 1 सर, एक्झोन्यूक्लियस,
देन प्रूफ रिडिंग ऍक्टिव्हिटी असतात sir. बर. प्रोजेक्ट मध्ये पुढे काय करणार आहे? ऑब्जेक्टिव्ह किंवा काही फ्युचर ऍस्पेक्ट सांग बरं. स्लाइड शेअर न करता तर सांग. ते सर जे काय प्रेझेंट असतात ह्याच्यामध्ये टेक्स्टाईल वेस्ट वॉटरमध्ये ते डिग्रेड करणारं मायक्रो ऑर्गॅनिझम हे करायचं, फाइंड आउट करायचं. त्यामध्ये ते मायक्रो ऑर्गॅनिझम परत आपण त्याचं फॉर्म्युलेशन नाहीतर काय तर एखादी प्रोसिजर करून बायोलॉजिकल ट्रीटमेंट अशी काहीतरी एखादी तयार करू शकतो काय हे फाइंड आउट करणारा ऑब्जेक्टिव्ह आहे. की ते मायक्रो ऑर्गॅनिझम आयसोलेट करायचं जे डिग्रेड करतात त्या वेस्ट यूज करून किंवा ते वेस्ट न्यूट्रिएंट म्हणून यूज करतात असं मायक्रो ऑर्गॅनिझम फाइंड आउट करायचं. आणि ती मायक्रो ऑर्गॅनिझम परत एखादी त्यातून बायोलॉजिकल ट्रीटमेंट आपण तयार करू शकतो काय जेणेकरून ती आपण अप्लाय करू शकतो अशा वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये असं ऑब्जेक्टिव्ह आहे पुढं. तर मला फक्त एक क्वेश्चन विचारायचं आहे की व्हिटॅमिन सीच्या एस्टिमेशन साठी कोणता रिएजंट वापरतो? 2,6-डायक्लोरोफिनॉल इंडोफिनॉल मॅडम. ओके. तो कुठल्या कलरचा असतो आणि एंड कलर काय येतो त्याच्या रिएक्शन मध्ये? एंड कलर मॅडम पिंक आहे आणि ब्ल्यू कलरचा एंड हे असतो रिएजंट असतो. ओके चालेल. ठीक आहे. बस झाले एवढे क्वेश्चन का विचारायचे आशुतोष? हा सर तुमच्या सर. चालेल लिव कर. ओके थँक्यू सर. थँक्यू मॅडम. ओके. हा ऋषी. हा तर हे करू का म्हणलं प्रेझेंटेशन करू? तू कामात आहे का? मॅम तो मला वाटतं नाही, थोडा वेळा. काय म्हटलं सर? हॉस्पिटलमध्ये आहे वाटतं तो. मला त्याचा फोन आला होता सकाळीच. बर तू असंच टायटल सांग आणि तुझे ऑब्जेक्टिव्ह सांग फक्त. आमच्या प्रोजेक्टचं टायटल आहे की बायोडिग्रेडेशन ऑफ कॅरेटिन अँड फर्दर यूज ॲज बायोफर्टिलायझर. त्यासाठी आम्ही काय कॅरेटिन आहे ना की बऱ्याच ह्याच्यात नेल्स किंवा फिदर्स किंवा हेअर्समध्ये प्रेझेंट असते की ते लवकर डिग्रेड होत नाही. तर आम्ही सॅम्पल म्हणून काय फिदर्स वापरणार आहे की जे पोल्ट्री पाशी किंवा एखाद्या अशा पोल्ट्री पाशी ह्याच्यात मातीत टाकलेले असलेले फिदर्स घेणार, ते आयसोलेट करणार, त्यापासून ते हे जर करणार त्याचं आयसोलेशन करणार ह्याच्यात मिनिमल मीडियामध्ये. नाही कशाचं आयसोलेशन? बॅक्टेरियाचं का फिदरचं? बॅक्टेरियाचं पण आयसोलेशन करणार आणि फिदर त्यात मीडियामध्ये ते फिदर टाकून ब्रॉथमध्ये त्याचं हे करणार, रोटरी शेकर इन्क्युबेटर लावणार आणि त्यातून बघणार की स्पेसिफिक कोणता ऑर्गॅनिझम किंवा फक्त कॅरेटिनला डिग्रेडेशन करतो हे बघणार. आतापर्यंत बॅसिलस मिळालाय पण ते मिक्स कल्चर होतं त्यामुळे असं सांगता येत नाही. बॅचलर्स कशावरून डिफाईन केला तो बॅचलर्स? मी त्यावेळेस मी पण नंतर झालो होतो मागे तुम्हाला जॉईन यांच्या ग्रुपमध्ये. हो असू दे पण तू बॅचलर्स असं म्हणू शकत नाही रे. कोणी तुमच्या प्रेझेंटेशन मध्ये कोणी तुझे बाकीचे पार्टनर आहेत बॅचलर्स आपण म्हणू शकत नाही कारण आपण आयडेंटिफाय केलेले. त्यामुळे फ्यू ऑर्गॅनिझम्स किंवा ऑर्गॅनिझम हॅव द कॅपॅसिटी टू डिग्रेड फिदर आयसोलेट केले असं म्हणू शकतो. सर हा विचारा क्वेश्चन. अलगीच्या सेल वॉल मध्ये काय प्रेझेंट असतं? अलगीच्या सेल वॉल मध्ये सेल वॉल मेडअप ह्याच्यापासून बनते ग्लायकोप्रोटीन, लिपोप्रोटीन याच्यापासून आठवतं. फंगाईची सेल वॉल नीट आठवण झालं मला याबद्दल. बर. आणि अॅनिमलची सेल वॉल? अॅनिमलचे आपले काय मला तर नाव त्यांचे नीट सांगता येणार. अॅनिमल मध्ये सेल वॉल प्रेझेंट असतं का? अॅनिमल मध्ये असणार. चालेल लिहू तू काय अडचण नाही. सुप्रिया हॅलो. अॅनिमल मध्ये सेल वॉल प्रेझेंट असते का बाळा सांग बरं. आपल्यामध्ये कोणती सेल वॉल प्रेझेंट आहे किंवा आपली सेल वॉल कशापासून बनलेली आहे? तुझा आवाज कमी येतोय सुप्रिया, थोडस जोरात बोल.
कमी येतोय आवाज. हॅलो हा हा बोल. हॅलो सर. हा बोल. सेल वॉल नसते सर. सेल वॉल नसते का? फंगाईची सेल वॉल मेड फ्रॉम फंगल सेल वॉल कशापासून बनलेली असते? प्लांट सेल वॉल कशापासून? बॅक्टेरियल सेल वॉल? हे 2-4 ह्याचे सांगून दे मला. प्लांट सेल वॉल सेल्युलोज पासून हम्म. आणि फंगाई कायटिन कायटिन. बॅक्टेरियल सेल्युलोज बॅक्टेरिया 2 प्रकारचे बॅक्टेरिया आहेत, ग्राम पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. दोन्हीची पण सांग. पेप्टिडोग्लायकन सॉरी बर. पेप्टिडो म्हणजे प्रोजेक्टचं टायटल सांग. आवाज जरा मोठा येऊ दे ग, प्रोजेक्ट आवाज येत नाही. हॅलो. हा बोल. हा हॅकॅथॉन येतोय आता. साठी घेतला ते मायक्रोबियल मेलॅनिन प्रोटेक्ट स्किन फ्रॉम द सन. ओके, त्याला टायटल तुम्हाला वेगळं द्यावं लागेल प्रोजेक्टसाठी. हे हॅकॅथॉनला आहे. तुमच्या रेग्युलर प्रॅक्टिकलला तुम्हाला सजेस्ट केलं असेल की गाईडनी कुठलं हे द्यायचं टायटल. गाईड कोण आहेत सुप्रिया? म्हणजे माझा आणि तेजूचा दोघींचं पण पाठवलेलं, मग मॅमनी हा सिलेक्ट करून दिला. गाईड कोण आहेत तुमचे? उतेकर मॅम. ओके. तुम्हाला टायटल चेंज करावं लागेल थोडंसं. हॅकॅथॉन साठी आपण ते स्पेसिफिक टायटल घेतलेलं, पण आताच तुम्हाला रेग्युलर प्रॅक्टिकलला आहे तो टॉपिक, पण टायटल थोडंसं चेंज करावं लागेल. फक्त मेलॅनिन प्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम आयसोलेट फ्रॉम वेस्ट अँड इट्स ऍप्लिकेशन असं काहीतरी टायटल ठेवावं लागेल. आलं लक्षात? हो. ओके. सुप्रिया, तू एमपीसीचा अभ्यास करते, त्याच्या रिलेटेड एक क्वेश्चन विचारतो. एक बॅक्टेरिया एका मिनिटामध्ये 20 मिनिटामध्ये डुप्लिकेट होतो. एक बॅक्टेरिया 20 मिनिटामध्ये डुप्लिकेट होतोय. जर तुझ्याकडे आता एक बॅक्टेरिया मी दिला तर 20 मिनिटानंतर किती बॅक्टेरिया तयार होतील? एक बॅक्टेरिया 20 मिनिटानंतर डुप्लिकेट होतो म्हणजे जनरेट होतोय. एका बॅक्टेरियापासून 2 बॅक्टेरिया 20 मिनिटामध्ये तयार होत आहेत, बरोबर आहे? तर एक ग्लास दिलेला आहे तुझ्याकडे, मी ग्लास, आणि हा ग्लास अर्धा भरायला जवळपास 30 मिनिटं लागतात. किती मिनिट? 30 मिनिट. फॉर एक्झाम्पल, तो ग्लास अर्धा भरायला 500 बॅक्टेरिया लागतात आणि 500 बॅक्टेरिया तयार व्हायला 30 मिनिट लागतात. तर तो ग्लास पूर्ण भरण्यासाठी किती मिनिटं लागतील? किती वेळ लागेल? अर्धा भरण्यासाठी 500 ना. हा. मग पूर्ण भरण्यासाठी तेवढंच लागतील ना. किती वेळ लागेल असं विचारलं मी. वेळ किती लागेल? एक 500 बॅक्टेरिया तयार व्हायला जर अर्धा तास लागत असेल, तर 1000 बॅक्टेरिया तयार व्हायला किती वेळ लागेल? तेवढाच वेळ लागत असेल. तेवढा म्हणजे 30च मिनिट का? म्हणजे चालेल हॅलो सर. चालेल. हा मॅम. हा, सुप्रियाला माझा एक क्वेश्चन आहे. हा विचारा मॅम. मी ते मॅडमचा फोन आलेला म्हणून लेफ्ट झालेले. प्रोटीन एस्टिमेशन बद्दल मला काही सांगू शकशील का सुप्रिया? प्रोटीन एस्टिमेशन लरी मेथड यूज करतात. पुढे काय? नाही सांगता येत. अगं प्रिन्सिपल वगैरे कुठला रिएजंट वापरतात, कुठले कुठले केमिकल्स यूज होतात, प्रॅक्टिकलचा अभ्यास केलाय? पॉलिफिनॉल रिएजंट ना. हा, पॉलिफिनॉल रिएजंट. आणि कुठले बाकीचे रिएजंट यूज करतात? तो इंडिकेटर झाला पॉलिफिनॉल. रिएजंट्स काय आहेत लॉरीचे? बरं, तुला एक्सपेरिमेंट काल कुठला पडलेला? ऑर्सिनॉल. मग त्याचं सांग प्रिन्सिपल. का माहित नाही?
का लिहिलंच ना? मग बर ठीक आहे सर. येस मॅम. आपण लेफ्ट व्हायच नाही, सुप्रियाला होऊ दे लेफ्ट. तुमचे क्वेश्चन झालेत ना? हा, तुमचे क्वेश्चन झाले असले तर मग लेफ्ट होऊ देते, आणि आपण लेफ्ट नाही करायचं. बाकी मुलं इथं जॉईन होत आहेत ह्याच लिंकला. याच लिंकला होत आहेत का? हो हो हो. पण मी 11 आपले 10 ते 12 असाच टाइम केलेला आहे याला. मग ते मॅडम म्हणतात कंटिन्यू होते लिंक तशी ती. होते का? मग ओके ओके, मलाही माहित नाही ते. चालेल मलाही सुप्रिया. माहिती. सुप्रिया, हॅलो. लेफ्ट हो आणि अभ्यास कर. आपण लेफ्ट नाही व्हायचं मॅम. नाही नाही, ते जॉईन होत आहेत तोपर्यंत थांबायचंय. हा हा हा. झाली का सुप्रिया लेफ्ट? सर हो हा त्या मॅम. प्रश्नाचं उत्तर मला नंतर सांगा. आता झाली समृद्धी. कोणत्या प्रश्नाचं? एमपीसीच्या मी तयार केलेलं. रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग चालेल. नंतर त्याच्यावरती डिस्कस करूया. हो हो हो. समृद्धी, नंबर किती आहे तुझा? 19. रोल 19. अभ्यास झालाय का तुझा? झालंय सर बऱ्यापैकी. सर माझी वायवा झाल्यानंतर मी लेफ्ट झालं तर चालेल ना? हो लेफ्ट होईल. हा. मॅडम, हा सर. मुलं जॉईन झालेली आहेत. प्रज्ञा मिटके पण जॉईन झाली. विचारा क्वेश्चन तिला. प्रज्ञाचा टॉपिक मला फायनल करायचा होता अजून. काय क्वेश्चन देत? मेंटॉर तुम्हीच का? हो. तिला सर कुठल्या तर ग्रुपला जॉईन करायचं आहे, कारण ती एकटी नाही करू शकत. बरं, मग जिथे 2 स्टुडंट आहेत त्या ग्रुपला जॉईन करायचंय तिला. प्राजक्ता कदम आणि रेश्मा शिकालकर हे या दोघी एक प्रोजेक्ट करतायत. तिच्यामध्ये ऍड नाही करून नाही नाही, माझ्या ग्रुपमध्ये करायचंय. मी ओके. मेंटर आहे ना तिथे. चालेल. सर तुम्ही लॅपटॉप वरून जॉईन होत असाल तर मॅडमना विचारा की आम्ही लेफ्ट होऊ का म्हणून. मी लॅपटॉप वरूनच आहे मॅडम जॉईन. हो का? मग विचारा सर, कारण माझं फोनवरनं जॉईन केलं की फोनवरून मी जॉईन केलं रेंज नसल्यामुळं. म्हणजे आपण लेफ्ट होऊया. आता लेफ्ट चालेल, विचारतो. नाही आता मॅडमनी मेसेज तुम्ही लेफ्ट व्हा मॅम म्हटलं तर. हो का? हो हो, कारण आता मॅडमनी मेसेज टाकलाय जॉईन इमिडिएट. ओके, मी लेफ्ट होते सर. हो हो मॅम, चालेल. थँक्यू. रोल नंबर 17 आलाय का? 17, 18. हॅलो सर, आधीची हा मॅम. झाली का सगळ्यांची? हो झाली.
ठीक आहे, ठीक आहे. आत्ताच लेफ्ट झाल्या. घोरपडे सरांना सांगितलं ना? लिंक त्यांना शेअर करावी लागेल, त्यात ते आता मीटिंग मध्ये आहेत. बरं बरं, चालेल चालेल, ठीक. हो हो. 17 आले का रे? रोल नंबर 17 दिग्विजय कुलकर्णी का? 17 दिग्विजय, आवाज येतोय? जॉईन व्हायला सांगा. कोण कोण राहिलेत अजून? चला. रोल नंबर 17 आहे का? सॉरी, UID नंबर 17. पूजा कोळी. कुलकर्णी दिग्विजय आहे का? 18 नंबर. चला, 17 to 24 कोण कोण राहिलेले आहेत? बाकीच्यांना सांगा जरा पटकन जॉईन व्हा.
हॅलो हॅलो. हा सर. सर होतील मॅम जॉईन थोड्या वेळानं. हा हा ठीक आहे. हो. हॅलो. UID नंबर 19. येस मॅम. ओके तर आपण सुरू करू. हॅलो हॅलो मॅम. हॅलो मॅम. हॅलो. हॅलो मॅम, माझा 18 नंबर आहे. हॅलो. हॅलो मॅम. 1-2 मिनिट जरा. 17 येस मॅम. 17च्या आधी 19चा पण जरा इमर्जन्सी आहे, त्यामुळे तिचा आधी घेऊया. त्यानंतर मग 17-18 सुरू करूया. ओके. समृद्धीचा आधी घेणार आहे आपण. त्यानंतर मग म्यूट कर जरा तुझं. So good afternoon, all of you. So first, there will be a practical viva for lab 1, that is 105 and then 106. So out of 10, 105 and out of 10, there is the marks for 106 experiment are there. So in that, you have to answer the questions which are asked to you, and then you have to present your synopsis. That is project presentation part 1 is there, and on that the viva is there. So for this project presentation, you there will be 20 marks allotted for this. So you have to present your synopsis. So first, UID number 19, lab 1, 105.
So first question, Samruddhi. Which is the medium used for isolation of actinomycetes? Samruddhi. Yes, PDA. So which another medium? Any specific medium? Do you know? ग्लूकोज ईस्ट अगर For actinomycetes. So we next question is, which is the mounting medium for fungus? For the माउंटिंग मीडियम observation. और माउंटिंग डाई Yes, mounting dye. लैक्टोफेनॉल ब्लू. Okay. So from 106. mm, what are the radiations that causes mutation in bacteria? UV radiations. Only UV radiations, or do you know any other radiations? UV X-rays. Hmm. Gamma rays. Okay. So what is photoreactivation? When DNA gets damaged by UV rays or such other rays, light can reverse the process of damage. It's photoreactivation. Okay. So now you have to present the project, or project part 1, that is the synopsis. Okay, ma'am. Hello? You are not audible. Sorry, ma'am. परत present करते. Am I audible now? Hello. Yes. Yes. So I'm presenting topic extraction of exopolysaccharides and its study in its applications. The exopolysaccharides are generally related to all forms of polysaccharides present outside the microbial cell wall. Microbial exopolysaccharides are macromolecules of higher molecular weight. EPS can be either weakly or strongly bound to the bacterial cell surface and be distinguished into capsular and secreted form. Exopolysaccharides are also produced by some fungi and algae, but bacterial exopolysaccharides are more efficient than them. Okay. Objectives of this project: to isolate exopolysaccharide producing bacteria, the second to extract exopolysaccharide, and to find out its application in various fields.
मटेरियल्स अँड मेथडॉलॉजी. आत्ता ह्या प्रोजेक्टवरती काही वर्किंग आमचं झालेलं नाही आहे, फक्त लिटरेचरचा रिव्ह्यू वगैरे झाले, त्यामुळं जे काही पुढे वर्क करणार असेल ते मी ह्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. एक्सट्रॅक्शन कॅन बी कॅरीड आउट by both physical and chemical method. Physical method is centrifugation and chemical method is alkaline treatment by addition of NaOH and there is another method which combines both physical and chemical method. In that, alkaline treatment has been combined with heat treatment to extract capsular EPS, and second is NaCl formaldehyde and ultrasonification were used to extract EPS from aerobic sludge. After extraction, there is need of purification. So for purification, there is a standard protocol, which is 1% lyophilized powder will be added to equal volume of phenol chloroform isoamyl alcohol and allows to precipitate overnight with equal volume of acetone. The precipitated EPS will be dissolved in water. The total carbohydrate content and protein content will be evaluated. Then future aspects of this project are extraction of EPS from various type of organisms, isolate EPS producing bacteria, and to find out its applications. The applications of EPS, microbial exopolysaccharide, have a wide variety of applications in various fields. Xanthan gum, we all know that. Xanthan is EPS used as a suspension stabilizer or in capsule covering and oral care products. EPS secreted by Hyaela Chenugensis has good potential as an emulsifying agent. In pharmacology, EPS is used as antioxidant, antithrombic, and it also has shown anti-cancerous properties. But on that topic, studies still going on. In cosmetics, hyaluronic acid plays major role for skin treatment. Hyaluronic acid is used in various skin problems such as acne and dark spots. In food industry, dextran is used in bakery products and levain is used in stabilizers. These are the references. Thank you. Your topic is extraction of exopolysis. Yes. मॅम स्क्रीन शेअरिंग बंद करू? स्क्रीन शेअरिंग राहू देत. म्यूट राहू दे तुझं. आन्सर देताना फक्त So which exopolysaccharide you are going to extract? स्पेसिफिक असं कुठलं हे ठरवलेलं नाही आहे, बट वी विल देर आर चान्सेस वी विल गो फॉर लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया प्रोड्युसिंग एक्झोपॉलिसॅकराइड्स. So which is that exopolysaccharide? Dextran. Okay. And from where that organisms you maybe isolate? From dairy industry. Okay. And are you thinking of performing any application of that dextran or any exopolysaccharide? Yes. Recently, yogurt products are being worldwide used, and there are many byproducts of using yogurts, which are generally whipped creams or some sauces. We will go for these products. Okay. So nice presentation. Thank you, ma'am. Okay, you can leave.
थँक्यू सो मच. So UID number 17. Yes, ma'am. 17 कोण आहे? पूजा कोळी. Yes, ma'am. Okay. So question for you in 105, lab number 1. So which is the medium used for isolation of the yeast? Hello. हा येतोय आवाज येतोय मॅम? हा येतोय. ईस्ट एक्स्ट्रॅक्ट मीडियम. आणि हे करा, व्हिडिओ चालू करा. व्हायवा देताना व्हिडिओ चालू असा तुमचा. हॅलो. हा ग्लुकोज एक्स्ट्रॅक्ट मीडियम. ग्लुकोज ईस्ट एक्स्ट्रॅक्ट मीडियम. Okay. So what is the pH of that medium? pH 6.827. नाही. Right. What are the conditions required for yeast, growth of the yeast? Conditions. Means acidic condition, alkaline condition, or neutral? Okay. So do you know any microaerophilic organism? Okay. So question from 106. So what is photoreactivation? Photoreactivation. Photoreactivation is the light. Photoreactivation. Photoreactivation. Which is the method used for estimation of the RNA? Estimation of RNA. RNA. Hello. Okay. So now you have to present project part 1. That is synopsis. Okay.
मॅम दिसतंय का? हॅलो. स्क्रीन दिसते. एकच मिनिट. So the project topic is to isolate exopolysaccharide producing bacteria and extraction of exopolysaccharide. The term exopolysaccharides is generally related to all forms of polysaccharides present outside of the microbial cell wall. Then exopolysaccharides are defined to extract extracellular polymeric substrate of biological origin that precipitate in the formation of microbial aggregates. Exopolysaccharides are micromolecules of high molecular weight polymers with glycosidic linkage. It can be either strongly or weakly bound to the bacterial cell surface, and they are distinguished into capsular and secreted forms. त्याच्यामध्ये introduction, most of exopolysaccharides are highly soluble in water or diluted salt solution, can be divided into two different groups, that is homopolysaccharides and heteropolysaccharides. Their objectives to first to isolate exopolysaccharide producing bacteria, second to carry out extraction, and third to find out its applications in various fields. Methodology, method in physical methods. Second आहे chemical method, and third आहे combination of physical and chemical method. Applications, it is dextran. It is produced by leuconostoc mesenteroids, is used in bakery products. Leaven is exopolysaccharide produced by streptococcus mutans. It is used as stabilizers. Exopolysaccharides has good potential as an emulsifying agent. It also have application in cosmetics. Exopolysaccharides used in drug delivery system. It is also used in antitumoral, antioxidant in pharmacology. There after that, hello. हॅलो, 1-2च मिनिट थांबा. सांगितलं प्रेझेंट करते. समृद्धी आणि तुझा एक टॉपिक आहे का? येस मॅम, हो एकच आहे. ओके. So what is mean by exopolysaccharide? Exopolysaccharides are extracellular polymeric substances that of biological origin that participate in the formation of microbiological aggregations. Okay. So what is the significance of your project? To find out exopolysaccharides, to extract exopolysaccharide in various fields, that that's like in dairy industries. What are the applications of exopolysaccharide?
Exopolysaccharides are good potential for emulsifying agent, and it is used to drug controller releases carrier, and first they are also used in drug delivery, anti vaccine adjuvants. uh, they are used in antitumoral, antioxidants, and pharmacology. So which exopolysaccharide you are going to produce or you are going to work on? Lactic acid bacteria. Lactic acid bacteria. Is it a name of exopolysaccharide? Hello. So which is the name of exopolysaccharide produced by lactic acid bacteria? Lactobacillus plantarum, I think. From curd isolation, Lactobacillus plantarum. Name of exopolysaccharide. So read the references. Okay. Okay, next. UID number 18. Yes, madam. So Pooja. Yes. You can leave. तुम्हाला लीव्ह करायचं असेल तर करू शकता, ज्यांचं झालंय ते, किंवा थांबायचं असेल तरी ठीक आहे, तुम्ही ऐकलं तरी. थँक्यू मॅम. ओके. So next, UID number 18. Yes, madam. Okay. So turn on your video. Lab number 1105. From that, the question is, what are microaerophilic organisms? Lactobacillus. Yes, this is an example of microaerophilic organism. What are microaerophilic? Meaning of this? What are facultative aerobic organism? Facultative आणि obligatory. अशा दोन कॉन्सेप्ट आहेत. So what are facultative aerobic? And what are obligatory? Okay. So which is the medium used for selective medium for isolation of actinomycetes? Starch casein agar. Actinomycetes. Selective medium. So what is the medium used for isolation of the yeast? Glucose extract. Okay. Then from lab number 2,
that is 106. What is the wavelength of UV light? $265 nanometer. Okay, this is the specific wavelength. What is the range? Okay, now you can present your synopsis, that is project part 1. So share your screen. Name of project: Inverters production using waste jaggery. Uh, Introduction: Inverters hydrolyze the O-glycine bond, forming an equimolar mixture of glucose and fructose from sucrose. It also hydrolyzes beta fructans such as raffinose into simple sugar. In bacteria, two kinds of invertase are one intracellular and other extracellular. Waste jaggery can use since sugarcane molasses is used for production of jaggery. So the chemical conditions of both would be mostly same. Jaggery is high rich in source content, and after longer period of strange it become dark in color, which is mostly considered as a waste. Waste jaggery can use for study of invertase production by bacteria. Present study is the aim for the production of invertase using waste jaggery. Objective: the collection of waste jaggery sample, preparation of inoculum, preparation of production medium to carry out submerged fermentation, study the pH of fermentation. Methodology: preparation of inoculum. Inoculum will be prepared by inoculing bacteria in production medium and that incubating it at 37 degrees Celsius for 24 hours in shaking. Incubate at 150 rpm. 250 inoculum will be for inoculation for fermentation medium. Fermentation medium contain 2 gram waste jaggery and 10 gram peptone in 1000 ml medium and pH 6. Submerged fermentation: 100 ml fermentation medium contain 250 ml of uh, element Erlenmeyer flask and it will inoculate with 5% inoculum as explained above. Submerged fermentation will carry in rotary shaker at 150 rpm at 37 degrees Celsius. Effect of incubation temperature and medium pH of invertase production using waste jaggery. Inoculated fermentation medium flask will incubate at 28, 30, 37 and 40 degrees Celsius respectively for studying effect of incubation temperature on invertase production. In case of pH, effect of pH 4 to 7 will be studied by using fermentation medium with respective pH value. The fermentation will be carried out on the rotary shaker at 150 rpm. After fermentation, medium will be centrifuged at 8000 rpm for 15 minutes to remove biomass and residue for waste jaggery. The supernatant can be used to evaluate the extracellular invertase activity. Outcome: waste jaggery can use successful for production of invertase, providing itself as a good and cheap substrate for production of invertase. Future prospects: broadly used in food beverage industry. Production is candles, chocolates, candies, chocolates,
lactic acid and glycerol, etc. Production of different strains of microorganisms produces invertase commercially. Thank you, madam. Okay. So what are the invertase producing organism, or do you know any example of invertase producing organism? Saccharomyces cerevisiae. Okay. Any other? Sorry, madam. So how you can recover that enzyme? After production, what are the process required for the extraction and recovery? So how the inoculum medium is prepared? Sorry, madam. Okay. So first you have to study thoroughly this topic and then you have to start. Okay. Okay, madam. Okay, next. Thank you, madam. 17, 18 आणि 19 झालेलं आपलं 20. Yes, ma'am. Who is the 20? UID number? Yes, ma'am. I'm Somnath Lower. Somnath Lohar. Okay. So first question from 105, lab number 1. So what is the mounting medium used for fungi? Sorry, ma'am. नाही येत. वाचलं नाही. नाही वाचलं नाही ते. So which is the medium used for isolation of the fungi? Culture medium used. FY लेवलचा क्वेश्चन आहे. FY पासून आपण आयसोलेशन करतोय. Various medium are used for isolation of the fungi. So you have to tell only a single name of culture medium. So which is the medium used for isolation of the bacteria? Yeast and mold medium, madam. Yeast and mold कशासाठी? Yeast. For isolation of bacteria. Which is the medium commonly used? So what are the conditions at which bacteria grow? pH conditions, temperature. Temperature 37. Okay. pH 6.0 to 7. Okay. So what are the conditions for growth of the fungi?
So from 106, which is the repair mechanism for repairing the damage created by UV light? So which type of damage is created by UV light in bacteria? ओके, स्टडी केलेलं नाहीये म्हणजे काय? Yes, ma'am. Sorry, ma'am. So share your screen and present your project, part 1. Hello, ma'am. Screen दिसते? My project name is Innovators Producing Using Waste Jaggery. Introduction: Innovators hydrolyzes an glycolyze bond forming an equilayer mixture of glucose and fructose from sucrose. It is also hydrolyzed beta fructose such as raffinose into simple sugar. In bacteria, two kinds of innovators are on one intracellular and other extracellular. Waste jaggery can use since sugarcane molasses is used for production of jaggery, so the chemical constitution of both will be mostly same. Jaggery is highly rich in source content and after longer period of storage it become dark in dark in color, which is mostly considered as waste. Waste jaggery can used for study of innovators production by bacteria. Present study is the aim of production of innovators using waste jaggery. Objective: the collection of waste jaggery sample, preparation of inoculum, preparation of a production medium to carry out submerged information, study the pH of fermentation. Methodology: preparation of inoculum. Inoculum will be prepared by inoculating bacteria in production medium and then incubating at 37 degrees Celsius for 24 hours in shaking incubator at 150 rpm. 5% inoculum will use for inoculation for fermentation medium. Fermentation medium contain 20 gram waste jaggery and 10 gram peptone in 1000 ml medium and pH 6. Submerged fermentation: 100 ml fermentation medium contain 250 ml of a 250 ml of a Erlenmeyer flask and it will inoculate at 5% inoculum as explained above. Submerged fermentation will carry in rotary shaker at 150 rpm at 37 degrees Celsius. Effect of inoculation temperature and medium pH on innovators production using waste jaggery. Inoculated fermentation medium flask will be inoculated at 28, 30, 37 and 40 degrees Celsius respectively for studying effect of incubation temperature on innovators production. In case of pH, effect of pH 4.027 will be studied by using fermentation medium with respect to pH value. The fermentation will be carried out on a rotary shaker at 150 rpm. After fermentation medium will be centrifuged at 8000 rpm for 50 minutes. The to remove biomass and residue of waste jaggery. The supernatant can be used to evaluate extracellular invertase activity.
Outcome: Veg agri can be successful for production of innovators, proving itself as a good and cheap substrate for production of innovators. Future perspective: Broadly used in food beverage industry, production in candy, chocolate, lactic acid, and glycocerol, etc. Production of a different strain of microorganism produces innovators commercially. Thank you. Okay, so what are the applications of invertase enzyme? Where this invertase enzyme is used? मॅम कॅन्डी अँड शुगर इंडस्ट्रीमध्ये म्हणजे फूड इंडस्ट्रीमध्ये. Okay, so which is the reaction catalyzed by invertase enzyme? Okay, so next, UID number 21, Saurabh Muski. Yes, ma'am. Okay. Stop sharing, Sognath. Turn on your video. (105). From that, you have to answer the questions, and after that, from 106, lab number 2. So first lab number 1, 105. What are microaerophilic organisms? Any example of micro? So which is the medium used for isolation of fungus? नाही माहित. Is the medium used for isolation of bacteria? Commonly used medium. न्यूट्रिएंट अगर medium. Pentagar. फंगस साठी पण माहिती पाहिजे. Which is the medium? So at which conditions fungus grow? Any specific requirement is there? What kind of? At which conditions of environmental condition, at which condition fungus grow? Highly temperature. High temperatures. High temperature. What are the pH conditions? pH acidic. From 106, what type of damage is created by UV light in bacteria? Now share your screen and present your synopsis. हॅलो, आवाज येते ना? हा येतोय. स्क्रीन शेअर कर.
हा मॅम दिसतंय का? दिसतीये हॅलो. स्क्रीन. हा दिसतीये. हा. तर हे कर स्लाइड अं, शो. मॅम असंच करू का शो? 3च आहेत फक्त स्लाईड. हॅलो. हा स्लाइड शो कर. तर माझा प्रोजेक्टचा टॉपिक आहे टू डिटेक्ट अँटीमायक्रोबियल ऍक्टिव्हिटी ऑफ सिलेक्टेड पॅरासिटामॉल ऑन पॅथोजेनिक बॅक्टेरिया. तर व्हॉट इज पॅरासिटामॉल? तर पॅरासिटामॉल वी नो पॅरासिटामॉल इट इज ऑल्सो नोन ॲज ॲसिटोमिनोफिन and it is used as a painkiller nowadays. So and it is so mainly it works as a central nervous system and brain and spine. So paracetamol is thought to reduce the intensity of pain signals to the brain. तर पॅरासिटामॉल आपण आजच्या काळात म्हणजे भरपूर त्याच म्हणजे रेग्युलर यूजसाठी आणि स्वस्त अँटीबायोटिक म्हणून यूज केला जातो. तर आम्ही असं ठरवलं की पॅरासिटामॉल तर काही पॅथोजेनिक बॅक्टेरिया आहेत. तर त्या पॅथोजेनिक बॅक्टेरिया जे अँटीमायक्रोबियल जे ड्रग्ज असतात त्या ड्रगला रेजिस्ट करतात मोठ्या प्रमाणात. तर पॅरासिटामॉल आता पॅरासिटामॉल ते प्रत्येक जण अँटीबायोटिक एक महागातलं अँटीबायोटिक घेऊ शकत नाही. तर पॅरासिटामॉल जर आपण पॅरासिटामॉलचे जे ऍक्शन त्या पॅथोजेनिक बॅक्टेरियावर केली तर कशा प्रकारे आपल्याला रिझल्ट आढळून येईल त्यासाठी आम्ही आज एक्सपेरिमेंट करतोय. तर त्यासाठी आम्ही काही पॅथोजेनिक बॅक्टेरिया घेतलेत. तर ते आहेत स्टॅफिलोकोकस ऑरियस, इकोलाय, क्लेप्शिला, स्युडोमोनास. तर यासाठी आम्ही पहिल्यांदा हे जे बॅक्टेरियल पॅथोजेनिक बॅक्टेरिया आहेत त्याचं सॅम्पल एका बॅक्टेरियाचं सॅम्पल पहिल्यांदा पॅरासिटामॉलला एक्सपोज करणार. त्यानंतर एक्सपोज करून त्याचा जो झोन इनिबिट होईल म्हणजे तो झोन नोट डाऊन करणार आणि त्यानंतर परत त्यातच एक अँटीबायोटिक टाकून त्यानंतर काही झोन वाढतोय का किंवा वाढतोय का झोन म्हणजे ऍक्शन होते का. तर त्यासाठी आम्ही प्रॅक्टिकल करतोय आणि ह्याच्यामुळे जर आम्हाला रिझल्ट जाणून आले की बाबा पॅरासिटामॉल जेवढा झोन तयार होतोय त्याच्यापेक्षा जास्त झोन जर तयार झाला तर या दोन्ही अँटीबायोटिकने झाला तर त्याचं कॉम्प्लेक्स म्हणून एक कोणता आपण अँटीबायोटिक तयार करू शकतो का इन फ्युचरमध्ये. तर यासाठीच आमचा प्रोजेक्ट आहे. बस एवढंच ना. यावर अजून मेथोडॉलॉजी काय करायची ते डिस्कस झालं नाहीये मॅम अजून. शो मी द फर्स्ट स्लाइड. Name. Okay. To detect antimicrobial activity of selected paracetamol pathogenic bacteria. So, is a Yes. paracetamol antibiotic? Yes, it is antibiotic. But it is taken as a analgesic. What ma'am? It is taken as an analgesic. That is pain relief. For pain Yes relief ma'am, and pain also relief. for antipyretic, means for reducing fever. Yes ma'am. So, what is its effect on the bacteria or on the causative agent? येस मॅम, त्यासाठीच हे प्रॅक्टिकल आहे की पण आम्ही अजून वर्क केलं नाही त्यामुळं काही म्हणजे अजून एकदा पण वर्क केलं नाही. त्यामुळे जर मोस्ट ऑफ द रिसर्च पेपरमध्ये त्यांनी रिसर्च केलं की त्यांनी फक्त बायोकेमिकल टेस्ट केलं नाही. तर आम्ही त्या बायोकेमिकल काय टेस्ट केलं नाही? त्याचे काय रिझल्ट येतात बायोकेमिकल टेस्ट केलं नाही म्हणजे रिसर्च पेपरमध्ये. तर आम्ही ते एक डिफरंट मेथड यूज करून डिटेक्ट करणार आहे की ते रेजिस्ट करतात काय पॅरासिटामॉल रेजिस्ट करते का याला So, what is its पॅथोजेनिक. significance?
What is the significance of your work? महत्व हेच आहे की मॅम की जर इन फ्युचर जर सक्सेस झालं याच्या म्हणजे जर बॅक्टेरिया ह्याला रेजिस्ट करतात हे जर समजलं तर आम्ही एखादे कोणतं तरी अँटीबायोटिक आणि हे पॅरास्टोमॉल एक कॉम्प्लेक्स अँटीबायोटिक तयार करून ते देऊ शकतो आणि हे पॅरास्टोमॉल जर वर्क केलं तर हे कसं इझिली भेटणार आहे त्यामुळं जास्त काही होणार नाही. इफ इट इज रेजिस्टंट और इफ इट इज सेन्सिटिव्ह कुठल्या केसमध्ये यूज करणार तुम्ही? ऑर्गॅनिझम जर रेजिस्टंट असेल तर त्याचा काय यूज आहे? And paracetamol it is given along with other antibiotic. Yes, ma'am. Search about the significance and then you can start your work. इथं गाईड नेम लिहिलेलं नाहीये. गाईड नेम मिस वाडेकर मॅम. Okay. So next member 22. Yes, ma'am. Gauri Mehtre. First question from 105. The medium used for isolation of the yeast. Glucose yeast agar extract medium. Okay. So what are the conditions required for the isolation of the fungus? Moist condition, ma'am. Moist only. And about the pH? Don't know, ma'am. Temperature? So what is the culture medium used for the isolation of the actinomycetes? Any selective medium? Question from 106. What type of damage is created by UV light whenever bacteria is exposed to UV light? नाही माहित. Okay. So now share your screen. Present your topic. Ma'am, screen visible आहे? हो आहे. So my project name is extraction of exopolysaccharide from different microorganisms. To approach to study exopolysaccharide from microorganisms can be necessary to study extraction or separate the exopolysaccharide from the cell to perform the more detailed study with the help of the specific properties. Objectives: to isolate exopolysaccharide production in bacteria, to carry out the extraction, and after that purification is must, and
to study the different applications in various fields. Material and methods, physical, chemical, and combined with physical and chemical methods are used, and after that purification of exopolysaccharides are carried out. Applications. Exopolysaccharides have application in areas such as pharmaceuticals, nutraceuticals, food industries, cosmetics, herbicides, insecticides. They have also can be used as a anticoagulant, immunomodulators, and stabilizer. Future prospects to study the application of and exopolysaccharides in different industries, how to apply and benefits. Thank you. हॅलो, हा डिस्कनेक्ट झालेले मी जरा जरा हे दाखव, फर्स्ट स्लाइड दाखव तुझी. मॅम तुम्ही ऐकलं ना? हा, फर्स्ट स्लाइड. ऑब्जेक्टिव्स, व्हॉट आर द ऑब्जेक्टिव्स? सांगू? हा. अच्छा. To isolate exopolysaccharide production in bacteria and to carry out extraction with the help of physical and chemical methods, purify it, and to study the applications. Okay. So which exopolysaccharide you are to study on? Lactic acid producing बॅक्टेरियांमधून एक्झोपॉलिसॅकराइड एक्स्ट्रॅक्ट करणार मॅम. Why Hello? this topic is selected? Why lactic acid bacteria? Because it is used in म्हणजे exopolysaccharides are anticoagulant, immunomodulator, stabilizer, used in cosmetics, tumoral, antioxidant. It is used in drug manufacturing and it develops a biofilms. म्हणजे खूप सारे याचे ऍप्लिकेशन्स आहेत, त्यामुळे हा टॉपिक सिलेक्ट केला मॅम. ओके, ठीक आहे. युआयडी नंबर 22 झाला तुझा. त्यानंतर युआयडी नंबर 23. येस मॅम. So which is the culture medium used for isolation of the actinomycetes? Starch casein agar or actinomycete isolation agar. So at which conditions actinomycetes grow? At pH 6.8 and at a warm temperature. Okay. So when the mounting of the actinomycetes is carried out on the microscope, so what is the difference between the fungal mycelium and actinomycetes if the mounting is carried out? Ma'am, fungal mycelium is black, म्हणजे त्याच्या कॉलनीज ब्लॅकिश दिसतं mycelium आणि actinomycete colonies are white in color. No, some fungus are white. There are some fungus which has the white mycelium. So how you can identify? From 106, what type of damage is created by UV lights? Thymine dimer or pyrimidine dimer. Okay, so which are the repair system that repairs this damage?
light repair, dark repair, Name of any specific mechanism in case of bacteria. photoreactivation, Okay. And any another? in dark repair, mismatch, base oxygen. So all are used for damage or repairing the damage created by UV light. नाही UV लाईट फक्त लाईट म्हणजे फोटो रिएक्टिव्हेशन न्यूक्लियोटाइड एक्सचेंज रिपेअर यूज करतात मॅम UV लाईट ने डॅमेज झालं तर. Okay. So now share your screen and present the project part 1. ओके मॅम. मॅम दिसतीये का? हो दिसती. Good afternoon, everyone. Today I'm going to present my project topic. My project topic name is isolation and production of nitrokinase from various sources. A variety of disease and health problems are influenced by reaction that maintain between blood coagulation and anticoagulation. According to WHO, there are globally 17 million deaths per year. Most of these include ischemic heart disease, hypertension, and cerebrovascular disease. Fibrin is a polymerized fibrillar protein that has a mesh-like appearance that forms hemostatic clot over any wound. Nitrokinase is a serine protease was isolated. Sorry. Serine protease first isolated in 1987 from Japanese vegetable cheese natto. Natto has been used in Japan for over 2000 years as a folk medicine for heart and vascular disease to relieve fatigue and used as an anti-beriberi agent. Isolation of nitrokinase has been done from various sources after natto, Korean chungkungunjang, Indonesian jimbus, and Japanese tempeh are a few examples of referred fermented food sample for isolation of nitrokinase. Objective of my project is nitrokinase is consumed as a dietary supplementation. By using nitrokinase enzyme, we will able to lower heart attack rate and resolve blood clots. Main aim behind this project is used to nitrokinase enzyme as a dietary supplementation and identify best source of nitrokinase which has a higher nutritional value. Nitrokinase is an enzyme that finds a wide range of application in pharmaceutical industry, healthcare and medicine, etc. Nitrokinase promotes healthy platelet function, circulation and blood flow. Our aim was to isolate and characterize nitrokinase from various sources and identify a new source which has higher nutritional value. For project material used for isolation is fermented soybean food, rice husk, microbiota of seawater, and microorganism used is Bacillus subtilis. And for production, batch fermenter is used. Then methodology, fermentative production of nitrokinase has been extensively done using different methodologies. Most studies preferred batch fermentation for better yield. For purification, there are different techniques involved such as precipitation, ion exchange, membrane filtration, dialysis, affinity chromatography. A new technique like CRISPR Cas9, the activity of nitrokinase can be significantly improved. Then outcomes with increasing trends in health issue and diet that include fast food, cardiovascular disease around the world are on the rise. Nitrokinase will prove as the best supplement in the daily diet. Nitrokinase will have huge impact on the medical fraternity with various benefits if their therapeutic values are explored. With new advances in research every day, nitrokinase will be able to impact a large population in the prevention and control of cardiovascular disease. Future perspective, broadly used as a dietary supplementation, used to lower heart attack rate and resolve blood clotting, wide application in research, pharmaceutical industry, healthcare, and medicine. Thank you. Okay. So
where this nattokinase is used currently. Is it in use or not? जपान इंडोनेशियामध्ये मॅम हे ॲज अ सप्लिमेंटरी डाएट म्हणून यूज करतात फर्मेंटेड फूड नॅटो किंवा जेम्बूस म्हणून ॲज अ मेडिसिन म्हणून अजून तरी इतकं हे नाहीये हे आणि इंडियामध्ये तर नॅटोकायनेज जास्त यूज करतच नाहीत. याला काही बाकीचे हे पण आहेत म्हणजे अल्टरनेटिव्ह ते यूज होतात. So which are the alternative? स्ट्रेप्टोकायनेज एन्झाईम मॅम यूज करतात मोस्टली. For blood clot dissolving. Yes. So which are the organism that synthesizes this enzyme? Bacillus subtilis ma'am. Bacillus. Okay. So at which condition this enzyme is synthesized? Any specific conditions do you know? मोस्टली फर्मेंटेड फूड यूज करतात कारण त्याला फर्मेंटेड फूड साठी ज्या कंडिशन असतात त्यामधून नॅटोकायनेज जास्त प्रोबेबली म्हणजे बेटर इल्ड होते. Okay. So next, UID number 24. Thank you, ma'am. Okay. So first question for you from 105, which is the culture medium used for isolation of the fungus? PDA. Potato. No, sorry ma'am. Several testers are use of fungus. PDA, is it used or not? No. Can we use PDA? Candida. So which is the medium for isolation of the yeast? Glucose yeast extract. Okay. Then do you know bacteriophage therapy? Phage therapy माहिती आहे? Okay. So what is the range of UV light, wavelength of UV light? 100 nanometer to 40 nanometer. 100 to 40 nanometer. 40. 400 nanometer. So now present your screen and present your topic of project. Yes, ma'am. Screen share है ना? Share कर screen. Yes, ma'am. Share है. हा दिसतंय. हो दिसतंय. स्लाइड शो कर. Okay. My project topic is biodegradation of keratin waste. Keratin waste is containing laboratory protein analysis. Keratin is a major structure of fibrous protein. Biological of family of structure protein for the hair, wools, feathers, nails, and or maybe kind of the animal as a highly content of keratin. Introduction. Insoluble and hand to degrade animal protein and without animal bodies is nails or hair, wools and feather. Further waste of generated in large quantity of byproduct of chemical poultry processing. Further resistance 5 to 7% to total weight mature chicken and the made of the poultry of keratin. Keratin is resistant to commonly
proteolytic enzyme and protein digested by most organisms. The mechanical susceptibility of keratin is it is a resistance of biochemical degradation depend on the packing of the protein chain. Alpha helix and beta sheet structure is like this structure by diffuse bond. Influencing factor pH and temperature. pH adjusts 7.5 in a flasker in 100 rpm in incubator shaker temperature it is should be fixed depend upon the brand to practice day. Material and method isolation of the biodegradation microorganism for the soil sample, isolation from keratin degrading bacterium, identification of keratin degrading bacterium, enrichment media carried out by the using further male media or basal medium is used Bacillus subtilis species. Isolation medium. Isolation of media is carried out by using same medium with addition of agar. Future plan. Isolation and identification of keratin degrading bacteria. Keratin degrade keratin use of biofertilizer. So, which are the organisms or that can effectively degrade keratin? Actinomycete. Okay. So, in how much time is required for degradation? Yes, ma'am. How much time is required? How many hours are required? 1 day, 24 hours. Okay. Nice topic is there. Thank you, ma'am. So you can leave. Okay. Okay. Thank you. Have a nice day.